ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने नमस्ते सरस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे। हरे कृष्णा. एक सेकंद द्या मला. अध्ययनाला सुरुवात करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद हे मंगलोरचं मंदिर आहे, तिथली ही मूर्ती आहे श्री श्री राधा गोविंदांची, जी मी रोज ग्रुपवरही तुम्हाला शेअर करत असते. आजही तुम्ही बघितलं असेल, दर्शन घेतलं असेल. तर जिथून हा उपक्रम सुरू झालेला आहे 2020 जूनमध्ये हा उपक्रम सुरू झालेला आहे आणि ही 36वी बॅच आहे या उपक्रमाची. नामनिष्ठ प्रभूजी हे या मंदिराचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी हा ऑनलाईन उपक्रम सुरू केलेला आहे. भगवद्गीता 18 दिवसात समजून घ्या. घरामध्ये बसून आपण सुंदरपणे ह्या अशा उपक्रमाचा लाभ घेऊ शकतोय आणि भगवंतांच्या कृपेने आणि नामनिष्ठ प्रभूजींच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा अध्ययन वर्ग घेत आहोत. त्यामुळे आपण सर्वजण या अध्ययन वर्गामध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आपण सर्वजण भगवंतांचे आशीर्वाद घेऊया. त्यानंतर श्रीला प्रभुपाद यांच्या चरणीही साष्टांग दंडवत. नामनिष्ठ प्रभूजी हे मंदिराचे अध्यक्ष आहेत, त्यांनाही माझा साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला, जसं मी म्हटलं की 36वी टीम आहे ही, 36वी बॅच आहे आपली ही. त्यामुळे सगळ्या, जसं आम्ही फक्त या अध्ययन वर्ग शिकवतो आहोत म्हणून शिक्षिका आम्ही समोर दिसतो आहोत तुम्हाला, पण बॅकएंडला खूप लोक काम करत आहेत. टेक्निकल टीम म्हणू नका, रजिस्ट्रेशन टीम म्हणू नका, पोस्टर्स, व्हिडिओज हे सगळं बनवून जे कॅम्पेनिंग करत आहेत आणि अनेक प्रकारे जे कृष्णसेवा करतायत. मग सगळे कृष्णसेवक आहोत आणि सगळे मिळून ही कृष्णसेवा करतायत आणि हा उपक्रम, भगवंतांचा जो उपदेश आहे, भगवंतांच्या मुखकमलातून आलेला हा उपदेश प्रत्येकापर्यंत आज आत्तापर्यंत मला वाटतं या 2-3 वर्षामध्ये 7 ते 7.5 लाख, त्याच्याही जास्त मला वाटतं आकडा मी कदाचित कमीच सांगत असेल, परंतु 8-8.5 लाख लोकांपर्यंत हा उपक्रम पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या संधीचा लाभ घेऊन मग त्याच्यामध्ये अगदी लहानांपासून 6 वर्षापासून ते अगदी 90 आणि त्याच्या पुढे म्हणजे कितीही वयोवृद्ध लोक सुद्धा घरामध्ये बसून या ऑनलाईन उपक्रमाचा लाभ घेत आहेत. त्यामुळे खूप सुंदर अशा या उपक्रमाला आपण सुरुवात केलेली आहे. नामनिष्ठ प्रभूजींचा मानस आहे की हा 108 बॅचेस पूर्ण करायच्या आहेत आणि जितक्या जास्तीत जास्त भक्तांपर्यंत हा उपदेश पोहोचवता येईल तितका हा प्रयत्न असणार आहे. आणि आमच्या सगळ्यांचा याच्यात कुठेतरी खारीचा वाटा आहे. अशा या पूर्ण इस्कॉनच्या पूर्ण या टीमला माझा सादर प्रणाम करून या अध्ययन वर्गाला सुरुवात करतेय मी. आजचा ओरिएंटेशन डे काही स्लाइड्स तुम्हाला या इंग्लिशमध्ये आजच्या दिवसाच्याच असतील
परंतु सांगण्याचा मतितार्थ मी प्रत्येक गोष्ट तुम्हाला मराठीतनंच समजवणार आहे. तर ह्या 18 दिवसाच्या उपक्रमातला हा उद्घाटन दिवस आहे. थोडे पहिले 15 मिनिटं मी तुम्हाला फक्त काय असणार आहे आणि कशाप्रकारे हा वर्ग चालणार आहे, किती वेळ असणार आहे आणि साधारण त्याच्या संदर्भातली जी माहिती आहे ती मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगणार आहे. मग त्याविषयी मंदिराविषयी थोडीशी माहिती, त्यांची वेबसाईट, त्याच्यानंतर ज्या काही सेवा आहेत त्याच्यामध्ये त्याविषयीची माहिती आणि जसं-जसं मग आपण अध्यायामध्ये पुढे-पुढे जात राहू. आपल्या 12व्या अध्यायात जे सेवेचा भगवंतांनी ज्या सेवेचा भक्ती सेवेचा जो अध्याय आहे त्याच्यामार्फतही आपण त्याच्या अनुषंगाने बरीच माहिती घेणार आहोत. तर आजच्या या उपक्रमामध्ये आणि मग सर्वात पहिल्यांदी प्रत्यक्ष जे इस्कॉन, मग आता तुम्हाला बऱ्याच जणांना इस्कॉन, मग ज्या इस्कॉन तर्फे हा उपक्रम चालवला जातोय, मग मला चॅटमध्ये मी सगळ्यांना एका वेळेला अनम्यूट करू शकत नाही. कारण कृपया माझी समजून घ्या मला, कारण एकाच वेळेला जर सगळ्यांनी सगळे बोलले, तर मग एकमेकांचे आवाज आदळल्यानंतर ते ऐकू येणं खूप कठीण होईल. त्याच्यामुळे मी नक्कीच अध्ययनाच्या शेवटी प्रत्येक वर्गाच्या शेवटी आपण 15 मिनिटं स्पेंड करणार आहोत. त्यामध्ये तुमच्याशी नक्की संवाद साधायचा प्रयत्न असेल. जे काही प्रश्न मनामध्ये असतील ते निःसंकोचपणे तुम्ही विचारू शकाल आणि माझा प्रयत्न असेल, की तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं निरसन केलं जाईल आणि मी जे लगेच करू नाही शकणार ते माझ्या सीनियर डिव्होटीजना, आमच्या सीनियर माताजी, प्रभूजी जे आहेत त्यांच्याशी कन्सल्ट करून मी तुमची क्वेरी नक्कीच तुमच्यापर्यंत तुमचं उत्तर पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. आणि जसं मी म्हटलं, की इस्कॉन मग या इस्कॉनच्या माध्यमातून आपण हा वर्ग सुरू केलेला आहे. मग कुणाला माहिती आहे इस्कॉन या उपक्रमा म्हणजे इस्कॉन विषयी किंवा काय आहे इस्कॉन? चॅटमध्ये उत्तरं दिलीत तरी आवडेल मला. थोडासा संवाद साधूया. मी खूप अपेक्षा नाही करणार कारण नक्कीच तुम्ही ज्ञान घ्यायला आलेले आहात. पण थोडंसं इंटरॅक्टिव्ह ठेवूया. एक कुटुंब असेल आपलं छान आजपासूनचं आणि आपल्या वसुधा माताजींनी खूप छान सांगितलेलं आहे कृष्ण भावना भावित. म्हणजे इस्कॉनची जे इंग्लिशमध्ये जे इंटरनॅशनल सोसायटी फॉर कृष्णा कॉन्शियसनेस अशी ही सोसायटी आहे. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना भावित संघटना, ज्याची स्थापना प्रत्यक्ष श्रीला प्रभुपादांनी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद ज्यांचं नाव अभय चरणाविंद आणि त्यांनी ही स्थापना खूप दुर्दैवाने सांगायला लागतंय, पण 1966 साली ही स्थापना न्यूयॉर्कमध्ये पहिल्यांदी झालेली आहे. कारण दुर्दैवाने जो प्रतिसाद त्यांना भारतामध्ये मिळाला नाही आणि मग 1971 साली कलकत्त्यामध्ये इस्कॉन बांधलं गेलेलं आहे. त्यानंतर मग मायापूरची स्थापना झाली आणि अनेक ठिकाणी आज इस्कॉनची स्थापना झालेली आहे. परंतु कुठेतरी सुरुवातीला आपण म्हणतो ना, की घर की मुर्गी दाल बराबर असं म्हणणंही थोडंसं वावगं ठरणार नाही. परंतु कुठेतरी जे आपलंच ज्ञान आहे, ज्या प्रभुपादांनी खूप प्रयत्न केला, परंतु जे आपल्याच बांधवांपर्यंत आणि आपल्याच देशातल्या लोकांपर्यंत पोहोचू शकले नाहीत. मग जे न्यूयॉर्कमध्ये ज्यांनी स्थापना केली, की ज्यांच्या गुरूंच्या आज्ञेवरून ते जलदूताच्या प्रवासाने न्यूयॉर्कला रवाना झाले आणि तिथे त्यांनी जी आंतरराष्ट्रीय भावना भावित संघटना उभारून प्रत्येकाच्या मनामध्ये कृष्ण भावना निर्माण करण्याचा जो प्रयत्न कारण ते निश्चयानेच निघालेले होते आणि त्याच विषयी आपण जाणून घेणार आहोत थोडंसं. तर अशी ही आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना भावित संघटनेचे फाउंडर जे निर्माते, संस्थापक आहेत ते श्रीला प्रभुपाद. मग या श्रीला प्रभुपादांचा जन्म 1 सप्टेंबर 1896 साली झालेला आहे. आणि त्यानंतर मग त्यांचा प्रवास जो आपण पहिल्या अध्यायातही थोडाफार बघणार आहोत आणि त्यानंतर त्यांचा जो प्रवास आहे, ही कृष्ण भावना भावित हा सगळा प्रवास आहे. वयाच्या 5व्या वर्षी ज्यांनी आपल्या वडिलांना, राधाकृष्ण मोहंडे त्यांच्या वडिलांना त्यांनी हट्ट केला, की मला रथयात्रा करायची आहे. आणि त्या रथयात्रेसाठी सुंदर त्या मूर्तींसाठी त्यांनी रथ तयार करून दिला. आपल्या मुलाचा हट्ट पुरवण्यासाठी त्यांनी तो रथ निर्माण केला आणि आपल्या सवंगड्यांसह रथयात्रा जी जी 10 वर्षांनी त्यांनी प्रत्यक्ष अमेरिकेमध्ये सुद्धा तीच रथयात्रा 1967 साली त्यांनी केली होती आणि तीच त्यांनी वयाच्या 5व्या वर्षी सुद्धा केलेली आहे. अनेक वर्षांनी सॉरी वयाच्या त्या 5व्या वर्षी आणि मग वयाच्या 70व्या वर्षी प्रभुपादांनी ती रथयात्रा अमेरिकेमध्ये केली होती. कारण 69व्या वर्षीच ते न्यूयॉर्कला रवाना झाले. वयाच्या त्या वर्षी सुद्धा प्रवास करून मग त्यांनी ती आंतरराष्ट्रीय संघटना स्थापन केलेली आहे. असे प्रभुपाद ज्यांनी 1922 साली त्यांच्या गुरूंना ते भेटले, जे भक्ती सिद्धांत सरस्वती महाराज आणि मग 1922 साली त्यांनी दीक्षा घेतलेली आहे. त्यानंतरही ते गृहस्थाश्रमामध्ये होते. त्यांनी झाशीला
डिव्होटीजसाठी एक मोठी संस्था बांधली. त्यानंतर दिल्लीमध्ये बॅक टू गॉडहेड नावाचं मॅगझिन सुरू केलं. असा त्यांचा आध्यात्मिक प्रवास सुरूच होता. पण ते गृहस्थाश्रमामध्ये होते. परंतु त्यानंतर मात्र 1959 साली त्यांनी संन्यास घेतलेला आहे. मग ज्यांनी आपल्या पत्नीला आणि मुलांना या कृष्ण भावनेमध्ये आणण्याचा प्रयत्न केला, परंतु ते जसं भगवंतांची इच्छा आणि त्याप्रमाणे ते शक्य होऊ शकल्यानंतर मग शक्य होत नाही असं बघितल्यानंतर प्रभुपादांनी संन्यास घेतलेला आहे आणि त्यानंतर मग बराच जे प्रभुपादांवर बरीच पुस्तकं आहेत, जी तुम्हाला नंतर मी माहिती देईन, की ज्यांच्या पूर्ण आध्यात्मिक प्रवासाविषयी आणि पूर्ण त्यांची माहिती जी पुस्तकं आहेत, त्याविषयी अजून सखोल आपण जाणून घेऊ. वेळेअभावी मी खूप सखोल जात नाहीये. परंतु तुम्हाला सांगण्याचा मतितार्थ आहे, की प्रभुपादांनी कसा हा प्रवास सुरू केलेला आहे. आणि मग 1965 साली ऑगस्टमध्ये ते जलदूतावरून मग त्या काळी सिंधिया नावाची कंपनी होती, शिपिंग कंपनी. परंतु त्यांनी प्रभुपादांना परवानगी द्यायला नाकार दिलेला होता. कारण वयाच्या 69व्या वर्षी ते रिस्क घेऊ शकत नव्हते. कारण मग तुम्ही प्रवास करू शकत नाही. पण प्रभुपाद हटलेले होते आणि त्यांना जायचंच होतं. कारण आपल्या आपल्या गुरूंच्या आज्ञेनुसार कारण गुरूंनी सांगितलेलं, की फक्त भारतात नाही, तर तू पूर्ण जगभर हा कृष्ण भावनेचा प्रसार कर. आणि तीच आज्ञा शिरसावन्न मानून ते न्यूयॉर्कला रवाना झाले होते. मग त्यांच्याबरोबर प्रवास करणारेही त्यांचे साथीदार होते. परंतु प्रभुपादांनी तेच सांगितलं आहे किंवा बऱ्याच त्यांच्या ज्या आपण आध्यात्मिक प्रवासाविषयी जाणू, की अनेक संकटं आली, पण अनेक संकटांना तोंड देत मग त्यांना त्या जलदूतावरती सुद्धा हृदयविकाराचा झटका आलेला आहे. 2 हृदयविकाराचे झटके आले. पण त्यानंतर जेव्हा समुद्र शांत झालेला आणि कुठेतरी सगळी परिस्थिती भगवंतांच्या कृपेने व्यवस्थित झाल्यावर त्यांनी त्या सगळ्या गोष्टीला तोंड देत त्या संकटांना तोंड देत प्रभुपाद न्यूयॉर्कला रवाना झाले होते. कोणीही नव्हतं हो. स्वागत करायला कोणी नव्हतं. खिशामध्ये फक्त ₹40 होते आणि भगवंत फक्त कृष्ण बरोबर होते आणि कृष्ण भावना मनामध्ये होती आणि ती कृष्ण भावना प्रत्येकाच्या मनामध्ये रुजवायची होती. एवढा एकच निष्ठेने आणि इतक्या दृढ श्रद्धेने, की आपल्या गुरूंनी जे सांगितलेलं आहे ती आज्ञा शिरसावन्न, की जी जी छापील पुस्तकं मग ज्यांनी दिल्लीमध्ये असताना सुद्धा, वृंदावनात असताना सुद्धा भागवतांचे अनेक अध्याय त्यांनी लिहिले आणि ती पुस्तकं छापली. मग बॅक टू गॉडहेड हे मॅगझिन त्यांनी सुरू केलेलं होतं. त्यावरती ते आपल्या गुरूंचं चित्र छापत होते. अशा अनेक प्रकारे त्यांनी तो प्रयत्न केला होता. पण तोच प्रयत्न पुढे नेत, की ज्यांनी सांगितलेलं, की हीच भावना तू पुढे अनेक लोकांमध्ये आणि तू जगभर जेव्हा प्रस्थापित कर असं सांगितल्यावर मग तू अनेक पुस्तकं लिही, ते छाप आणि त्या माध्यमातून हे सगळं साध्य कर. आणि मग या माध्यमातून साध्य करताना त्यांनी अ, अ, अशाच प्रकारे इस्कॉनची निर्मिती कशी झाली कारण तिथे काही मग थोडेसे जे काही युवकांना हाती घेऊन त्यांनी तिथे टाळ, मृदुंग या सगळ्या गजरामध्ये त्यांनी संकीर्तन सुरू केलं आणि त्या कीर्तनाच्या गजरामध्येच एक-एक जण त्यांच्या बरोबर त्यांना साथ देत गेला आणि त्याच प्रकारे छोट्याशा स्वरूपात का होईना पण छोटीशी ती संघटना प्रस्थापित झाली आणि त्याचीच निर्मिती मग 1966 साली इस्कॉन जी इंटरनॅशनल सोसायटी फॉर कृष्णा कॉन्शियसनेस मग ही जी कृष्ण भावना ती कृष्ण भावना भावित संघटना निर्माण त्यांनी केलेली आहे. मग हे जे मॅगझिन आहे ते नंतर मग ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड या सगळ्या ठिकाणी सुद्धा त्यांनी सुरुवात केलेली आहे त्याची. अनेक ठिकाणी मग लोकं रस्त्याने जाऊन आणि अनेक पुस्तकांचं वाटप केलं जायचं, या मॅगझिन्सचं वाटप केलं जायचं. मग वेगवेगळ्या माध्यमातून प्रत्येकापर्यंत, प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचा हा प्रयत्न होता. तर असेही प्रभुपादांविषयी थोडंसं जाणण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून खूप प्रभुपादांविषयी जाणू शकतो आपण, पण वेळेअभावी जितकं मुख्य मार्गदर्शन आहे, तेवढं मुख्य माहिती आहे, ती तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न आहे. मग असं हे जे राधाकृष्ण गोविंदांचं मंदिर जसं मी म्हटलं मंगलोरला हे इस्कॉन आहे. त्याच प्रकारे ज्या इस्कॉनची स्थापना प्रभुपादांनी केली यूएसए आहे, त्यानंतर यूकेमध्ये आहे, त्यानंतर युक्रेनमध्ये जिथे युद्धसदृश परिस्थिती निर्माण झाली होती, तिथे इस्कॉन सारख्या संघटनेने अ, 1 मिनिट हां.
सॉरी, मी चार्जिंगचं बटन ऑन केलं. तर अशा या युक्रेनमध्ये सुद्धा संघटना स्थापन केलेली आहे, जिथे युद्धसदृश परिस्थिती होती, की अनेक ठिकाणी अन्नदान, इस्कॉन अन्नदानासाठी खूप प्रसिद्ध आहे आणि ह्या अनेक परिस्थितीमध्ये मग जशा बिकट परिस्थितीमध्ये इस्कॉननी अनेक ठिकाणी अन्नदानाची सोय करून तिथल्या भक्तांसाठी ती मदत केलेली आहे. त्यानंतर साऊथ आफ्रिकेमध्ये आणि मायापूर ही राजधानी म्हटली जाते वेस्ट बंगालमध्ये जे मग ते 1971 साली त्याच्यानंतर मग मायापूरसाठी सुद्धा बांधणी सुरू झालेली होती कलकत्त्यानंतर. वेस्ट बंगालमध्ये ह्याचं तेव्हा कन्स्ट्रक्शन आणि मग असा हा प्रवास आहे प्रभुपादांच्या 25 देशांमध्ये प्रभुपाद तेव्हा फिरले होते. आणि वयाच्या त्या 1965 ते 1977 या कालावधीमध्ये त्यांनी इतक्या देशांना त्यांनी भेट दिलेली आहे आणि जिथे कृष्ण भावना भावित अशा संघटना निर्माण करून कृष्ण भावना प्रस्थापित करण्याचा हा अतिशय काय म्हणतात ना ते मिशन त्यांनी हातात घेतलेलं होतं. आणि या माध्यमातूनच इंटरनॅशनल सोसायटीच्या माध्यमातून त्यांनी ते मिशन पूर्ण करण्यासाठी अनेक भक्तांना मग अनेक युवक त्यांनी हाताशी घेतले आणि मग अशीच ही कृष्ण भावना प्रस्थापित होत गेलेली आहे आणि ही संघटना मोठी होत आणि बऱ्याच ठिकाणी त्याची स्थापना झालेली आहे. हे मंगलोरचं मंदिर जसं मी म्हटलं श्री श्री राधा गोविंदांचं मग बऱ्याच ठिकाणी आपण बघाल श्री रास बिहारी आहे, मग राधा रास बिहारी, राधा मदन मोहन अशा वेगवेगळ्या प्रकारनी भगवंतांचीच नावं आहेत, संबोधलेलं आहे. पण इस्कॉनला अशा निरनिराळ्या नावांमध्ये मग मंदिरं स्थापन केली गेली आणि असं हे राधा गोविंद मंदिर ज्यांच्या माध्यमातून हा उपक्रम आपण सुरू केलेला जसं मी म्हटलं नामनिष्ठ प्रभूजी जे प्रत्यक्ष ज्यांनी IIT कानपूरमधून बी.टेक केलेलं आहे आणि त्यानंतर त्यांनी शिक्षण घेऊन थोड्या काळ त्यांनी जी काही नोकरी करण्याचा प्रयत्न केला, पण त्यानंतर स्वतःला त्यांनी पूर्णपणे मला वाटतं अराउंड 2000च्या आसपास त्यांनी स्वतःला पूर्णपणे इस्कॉनशी डेडिकेट केलेलं आहे. आणि ते आता पूर्णपणे अ, अ, इस्कॉन मंगलोर इथे पूर्णपणे त्यांनी स्वतःला डेडिकेट करून तिथे ते काम करत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच त्यांनी कोविड सारख्या या पॅन्डेमिकमध्ये ज्याला आपण सगळ्यांनी भयंकर अशा या फेजला तोंड दिलेलं आहे. इथे कुठेतरी ऊन वाटलं मला. म्हणजे लिटरली ही जे उपदेश आहे हा भगवद्गीतेचा उपदेश त्यांनी प्रत्येकापर्यंत पोहोचवण्यासाठी मला वाटतं कोविड एक रोग म्हणून पण त्याच्या त्याच्या अनुषंगाने आणि त्याच्या आजूबाजूला सुद्धा मानसिक आजार आणि इतक्या सगळ्या गोष्टी बळावलेल्या होत्या. या सगळ्या वातावरणामध्ये असं कुठेतरी जेव्हा हे ज्ञान आपल्याला ऑनलाईन माध्यमातून कारण तेव्हाची परिस्थिती जरी आठवली तरी अंगावर काटा येतो. कुठलंच कोणाला काही कल्पना नव्हती आणि पहिले 6 महिने तर सगळेजण आपण अंधारातच होतो, की काय नक्की घडतंय. परंतु या सगळ्यामध्ये भगवंतांचीच कृपा आणि भगवंतांनीच आपल्याला मार्ग दाखवलेला आहे आणि त्या सगळ्यातनं जे काही बरेच जण दुरावले आपल्यापासून बरेच जणांना मृत्यूला सामोरं जायला लागलं. अनेक खूप चांगल्या वाईट अशा आपण म्हणतो ब्लेसिंग इन डिस्गाईज कुठेतरी अनेक लोकं म्हणजे आपण खूप जगायला शिकलो, आयुष्य जगायलाही या कोव्हिडमध्ये कारण खूप भयंकर अशा परिस्थितीला प्रत्येकाने तोंड दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण जे बघितले, की ज्याच्यामध्ये अ, जे कोणी वॉरियर्स होते आणि जे कोणी ज्यांनी अक्षरशः युद्धासारखं या सगळ्याला तोंड दिलेलं आहे, या सगळ्यांना सलाम आहे. आणि भगवंतांच्या कृपेने या सगळ्यातून आपण कुठेतरी आता हळू-हळू अजूनही पूर्णपणे नाही, पण हळू-हळू आपण कुठेतरी या सगळ्यातनं बाहेर पडतोय. तर त्याच काळामध्ये 2020 साली जूनमध्ये नामनिष्ठ प्रभूंनी हा उपक्रम सुरू केला आणि त्यांनी तेव्हा अगदी छोट्या-छोट्या स्वरूपामध्ये मग खूप खूप कमी जण असायची आणि मग इतक्या सगळ्या स्लाइड्स पण प्रभूजींनी या ज्या स्लाइड्स बनवल्या त्या अक्षरशः बोलतात. आणि त्याच्यातनं त्याच माध्यमातून हा उपदेश तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय. मग ही पहिलीच फक्त तुम्हाला पण बाकी सगळे अध्याय मग 12 लँग्वेजेसमध्ये ही हा जो कोर्स आहे पहिला बिगिनर्स कोर्स आहे 18 दिवसांचा. हा 12 वेगवेगळ्या लँग्वेजेसमध्ये मग प्रभूजींनी इंग्लिश आधी सुरू केलं, पण त्यानंतर मग अनेक प्रत्येकाने पुढे येऊन जसं मी म्हटलं आता, की एक-एक करून जसं आपण म्हणतो विटांनी पूर्ण घर बांधलं जातं, तसं कुठेतरी प्रत्येक गोष्टीला टीमवर्कची गरज असते आणि मग प्रभूजींबरोबर अनेक छोटे-छोटे सगळे वेगवेगळ्या भाषेतले एकत्र येऊन, मग आपल्याही मराठी भाषेमध्ये एकत्र येऊन आपण प्रभूजींच्या मार्गदर्शनाखाली आपल्या स्लाइड्स तयार करून मग हा उपक्रम पुढे नेण्याचा प्रयत्न केलाय. मुलांसाठी, युवांसाठी जिथे आपण 16 ते 25 या कालावधीतली मुख्य जी व्हल्नरेबल मी म्हणेन, की ही पिढी आहे, त्या पिढीलाही या उपदेशाची अत्यंत आणि नितांत गरज आहे. कारण या कारण कुठेतरी जी भरकटतीये पिढी आपण आजही बघतो आहोत, की या भौतिक जगतामध्ये आपण सगळेही कुठेतरी वेगवेगळ्या मार्गाने आहोत, पण सगळ्या भौतिक जगतामध्ये आहोत. आपल्याला बघायचंय, या भौतिक जगतालाच आपल्याला जाणायचंय आणि मग जसं म्हटलंय, की भगवद्गीता या प्रत्येक प्रॉब्लेमचं मग आपण म्हणतो इथे समोर बघतो आहोत, की काय आहे भगवद्गीता? तर प्रत्येक
प्रश्नाचं उत्तर आहे भगवद्गीतेमध्ये आणि खरी गोष्ट आहे. भगवंतांनी खूप प्रॅक्टिकल नॉलेज दिलंय हो. अगदी तुम्ही आम्ही आमच्या दैनंदिन जीवनामध्ये ज्या गोष्टी जाणू शकू आणि आपण ज्या जाणू शकत नाहीयेत, त्या निश्चित तुम्हाला या माध्यमातनं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असेल. मग अनेक महात्म्यांनी सुद्धा याविषयी बरेच ज्या आपण गांधीजींना बघितलं, की आइन्स्टाईनना, की ज्यांनी भगवद्गीतेचा अभ्यास करून मग ज्या काय मिळतं त्याच्यातनं, की न्यू मीनिंग्स फ्रॉम इट एव्हरी डे. प्रत्येक वेळी भगवद्गीता ही नवीन दृष्टिकोनातून आपल्याला ज्ञान मिळत असतं. जे आइन्स्टाईन म्हणतायत, की मला काय काय भगवंतांनी हा युनिव्हर्स, काय ही हे भौतिक जगत निर्माण केलंय आणि हे सगळं इतकं सुपर फॅब्युलस म्हणजे इतकं ग्रेट आहे, की ज्यांनी याची निर्मिती केलेली आहे आणि हा सगळा उपदेश आपल्याला या माध्यमातून मिळतो. मग भगवद्गीता जशी आहे तशीच का? कारण ती कुठेतरी गुरु परंपरेतून आलेली आहे. अनब्रोकन म्हणजे कुठेतरी अखंडित गुरु परंपरा. मग ज्या प्रभुपादांना आपण बघता आहात त्यांचे स्वामी, त्यांचे गुरु भक्ती सिद्धांत सरस्वती महाराज, त्यांचे गुरु मग अशी तुम्हाला सगळ्यांची नावं सांगितली जातील, जी प्रत्यक्ष भगवंतांनी मग ब्रह्माला, मग नारद आणि व्यास यांच्या ज्या शृंखलेतून आणि गुरु परंपरेतून ही आली आहे. ब्रह्मगौडीय परंपरा. मग ज्या संप्रदायांना आपण पुढे जाऊन बघणार आहोत, लक्ष्मी संप्रदाय आहे, माधव संप्रदाय आहे, कुमार संप्रदाय आहे आणि शिव संप्रदाय आहे. त्यापैकी ब्रह्मगौडीय संप्रदाय हा हे इस्कॉनचं माध्यमातून आणि त्या गुरु परंपरेतूनच ही भगवद्गीता. मग प्रभुपादांनी अक्षरशः कुठेही कुठलंही आपण बघाल, की भगवंतांनी जो उपदेश मग ज्या श्लोकांना आपण आता ऐकलत आणि त्या श्लोकांच्या माध्यमातून मग जे तात्पर्य प्रभुपादांनी लिहिलंय, ज्याचं भाषांतर केलेलं आहे आणि जे तात्पर्य ते इतकं सुंदर आहे आणि इतकं सुलभ आहे कळायला, की अगदी तुम्ही आम्ही बोलू इतक्या सुंदर भाषेमध्ये प्रभुपादांनी ते सांगितलेलं आहे. पण निश्चित कुठेतरी पहिली वेळ यायला लागते. मी माझ्या अनुभवातनं सुद्धा सांगते, मला 2.5 वर्ष होऊन गेले आता इस्कॉनशी जोडलं जाऊन आणि भगवंतांच्या कृपेने अनेक सेवांमधून किंवा आपण सेवा, नामस्मरण आणि अभ्यास, अध्ययन या सगळ्याच्या माध्यमातून आणि अनेक मग बाकी जे काही नियम आहेत, जे इस्कॉनचे नियम आहेत, 4 रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स आहेत, या सगळ्याला जाणून आपण कुठेतरी जेव्हा हे सगळं शिकतो, ते डिसिप्लिन आणि त्या डिसायप्लिक सक्सेशन मधनं जे अखंडित परंपरेतून आलेलं ज्ञान आहे, ते कुठेतरी आत्मसात करायचा प्रयत्न करायला लागतो. म्हणजे अजूनही मी कुठेतरी म्हणते, की आपण कारण इतकी सखोल आहे हो, पुढे जाऊन आपल्याला तेच बघायचंय. कारण इतकं हे सखोल ज्ञान आहे, की प्रत्येक वेळी तुम्ही भगवद्गीता वाचाल, तर ती प्रत्येक वेळी तुम्हाला निरनिराळ्या अनुषंगाने आणि वेगवेगळ्या अँगल्सनी तुम्हाला ते ज्ञान मिळत जातं. मग प्रभुपादांनी सांगितलं, की 18 वेळा भगवद्गीता वाचल्यावर कुठेतरी ती समजायला लागायला आपण सुरुवात करतो. कारण ते आत्मसात करायला इतकं सखोल ज्ञान आहे, हे तुम्ही जाणाल आता. ज्याचा पहिला अध्याय सुरू होईल तसं जाणार. कारण मी स्वतःच्या अनुभवावरून सांगते, की 2-2.5 वर्षापूर्वी भगवद्गीता माझ्या घरामध्ये 15 वर्ष आहे. परंतु ते ज्ञान घेणं आणि आपल्याला ते वाचता येईल की नाही, ते आपण जाणू शकू का इथपर्यंत प्रयत्न होता. पण ज्या वेळेला हे या माध्यमातून हे ज्ञान मिळालं, तेव्हा जसं वाचन सुरू केलं, तसं आत्मसात करून आता 5व्या टप्प्यावरती भगवद्गीता इतक्या सखोल प्रमाणामध्ये शिकण्याचा अजूनही माझा प्रयत्न चालूच आहे आणि म्हणून आता भगवंतांच्या कृपेने जे काही हे गेल्या वर्षापासून हे ज्ञान पोहोचवण्याचा प्रयत्न तुमच्या सगळ्यांपर्यंत केला जातोय. या अध्ययन वर्गाच्या माध्यमातून हा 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 संवाद आहे. या 18 दिवसामध्ये अर्जुन आणि भगवंतांचा जो संवाद आहे, तो तुमच्यापर्यंत पोहोचवला जातो. आणि त्यासाठी तुम्हाला पुढच्या टप्प्यांसाठी मग आपण मराठीमध्ये दुसरे टप्प्यांवर सुद्धा आता आपण अध्ययन वर्ग सुरू केला आहे, जिथे भगवद्गीता अजून सखोल जाणली जाते. त्याच्यानंतर टप्पा 3, टप्पा 4 जसं आपण पुढे जाऊन आता बघणार आहोत, तसा हा विचारांची ही धारा आहे. आणि जिथे विचारांची धारा तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते, जिथे भगवंत आणि अर्जुनामधला जो संवाद आहे, तो तुमच्यापर्यंत पूर्णपणे पोहोचवून जे काही त्या अध्यायांचं सार आहे, ते तुमच्यापर्यंत निश्चित पोहोचवलं जातं. मग प्रत्येक दिवशी आपण 1 तास भेटणार आहोत. आपण प्रत्येक दिवशी एक अध्याय जाणणार आहोत, ज्याचे की ॲस्पेक्ट्स, ज्याचं सार आपण जाणणार आहोत. प्रश्न उत्तरं निश्चित होणार आहेत. आपल्यामध्ये संवाद होणार आहे. अध्ययन वर्गाच्या शेवटी मी तुमच्यासाठी नक्की रोज वेळ ठेवणार आहे आणि जी क्विज आहे, त्या क्विजसाठी तुम्हाला नंतर एक लिंक आणि एक व्हिडिओ तुम्हाला ग्रुपवर शेअर केला जाईल. प्रत्येक अध्ययन वर्गाच्या शेवटी, प्रत्येक अध्यायाच्या शेवटी तुम्हाला एक क्विज सोडवता येईल. त्याच्यासाठी बंधन नाहीये, कुठलीही सक्ती नाहीये. तुम्हालाच मग तुमच्या
उजळणीसाठी जर ती क्विज सोडवायची असेल तर प्रत्येक अध्यायावरती 10 प्रश्न आहेत. त्या 10 प्रश्नांची तुम्ही उत्तरं देऊ शकता आणि तुम्ही त्यानंतर मग तुम्हाला 5 मिळाले तर तुम्ही अजून प्रयत्न करू शकता. मग तुम्ही अमर्यादित असा प्रयत्न करू शकता आणि तुम्ही तो अध्याय समजण्याच्या दृष्टीने ती क्विज सोडवू शकता. सगळ्यात शेवटी 18 अध्याय झाल्यानंतर त्या 18ही दिवसांची क्विज तुम्हाला अगदी पहिल्या दिवसापासून नाही सोडवता आली, तरी तुम्ही मध्येही कधी सोडवू शकता आणि 18 दिवसांची क्विज पूर्ण केल्यानंतर तुम्हाला एक फायनल क्विज असेल आणि नंतर तुम्हाला एक अ, अ, सहभागाचं सर्टिफिकेट प्रदान केलं जाईल, जे तुम्हाला ऑनलाईनच मिळेल. मग याच्यात कुठलीही सक्ती नाहीये. ज्याला इच्छा आहे त्यांनी ती क्विज नक्की त्यासाठी तुम्हाला आज आमच्या ॲडमिन प्राची माताजी ज्या आहेत, त्या आपल्या ॲडमिन असणार आहेत, ज्या ग्रुपवर तुमच्याशी संपर्क साधतील आणि तुम्हाला जी माहिती आहे ती ग्रुपवर सगळी मीही त्यांच्याबरोबर असेन, काही माहिती मीही शेअर करेन, पण त्यांच्याकडे जी माहिती आहे, जी माझ्यामार्फत मी त्यांना पोहोचवली आणि आमचा जे काही टीम वर्क आहे त्यामार्फत तुम्हाला ती माहिती मिळत राहील आणि रजिस्ट्रेशन लिंक, त्या संदर्भातला व्हिडिओ, कसं तुम्ही स्वतःला रजिस्टर करायचं आहे, सगळं त्याच्यावर असेल. तरीही सुरुवातीला काही टेक्निकल टीथिंग इश्यूज असतील, तुम्ही निश्चित आम्हाला संपर्क साधा. मला, प्राची माताजींना त्यांचाही नंबर आहे ग्रुपवरती. आम्हाला संपर्क साधा आणि आम्हाला निश्चित आमच्याकडून ते तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते निश्चितच सोडवले जातील. जसं मी म्हटलं, की लेव्हल 1 असेल श्रद्धावान ही आपला पहिला टप्पा आहे आणि त्याच्यानंतर मग कृष्ण सेवक, कृष्ण साधक, श्रीला प्रभुपाद आश्रय, श्री गुरुचरण आश्रय. मग याच्यामध्ये थोडे अजून बदल झालेले आहेत. इनिशिएशन मग याला म्हणतात, की ॲस्पिरेशन, त्यानंतर शेल्टर आणि इनिशिएशन. मग जे शेल्टर घेतात, ते आश्रय घेतात, त्यानंतरच्या 3 किंवा 6 महिन्यामध्ये दीक्षा घेतली जाते. मग ती दीक्षा जयपताका स्वामी महाराज आहेत, ज्या गुरु परंपरेतून श्रीला प्रभुपादांनंतर जयपताका स्वामी महाराज जे दीक्षा देत आहेत आणि ज्यांच्याकडून दीक्षा इस्कॉनमधनं जे मंगलोर इस्कॉनच्या थ्रू घेतली जाते, ते मायापूरला असतात. पूज्य जयपताका स्वामी महाराज त्यांच्याकडून दीक्षा घेतली जाते. मग ज्यांना इच्छा असते, मग 4 रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स पाळली जातात. त्यानंतर मग काही नियम बरेच शिथिल केलेले आहेत इस्कॉननी नियम. कारण सगळ्यांना प्रॅक्टिकल याच्यामध्ये पण नामस्मरण हा अत्यंत महत्वाचा टप्पा आहे, ज्याच्यावरती आपण येणार आहोत. अशी ही सगळे टप्पे आहेत. त्यानंतर मग तुम्ही म्हणाल आता आपण सुरू केलेला आहे अभ्यासक्रम. मग प्रत्येक त्याला अभ्यासक्रमाला पुस्तकांची गरज आहे का? तर पुस्तकांची गरज म्हणजे तुम्हाला पुस्तकं विकतच घ्यायला असं नाही, तर ही एक साईट आहे, ज्याच्यावर तुम्हाला फ्री ई-बुक्स मिळतील. तुम्ही भगवद्गीता जशी आहे तशी हे बघा फ्री रिसोर्सेस असतील आणि तुम्हाला ती माहिती मिळू शकेल. त्यानंतर हां, ठीक आहे. आपण त्याच्यावर तुम्ही पुन्हा जाऊन बघू शकता. आता मी क्लिक करून खूप त्याच्यात जात नाही. तर या ई-बुकच्या माध्यमातून तुम्हाला भगवद्गीतेचं ते तुम्हाला पी-डी-एफ आम्ही ग्रुपवरही शेअर करू. भगवद्गीता मराठीचं जे पी-डी-एफ आहे, जशी आहे तशी त्याचं पी-डी-एफ पण तुम्हाला शेअर केलं जाईल. त्याच्याबरोबर मग काही पुस्तकं आहेत, जी फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेशन आन्सर्स, जी प्रश्नोत्तरांची आहेत. त्यानंतर आत्मसाक्षात्काराची भावना ज्या संदर्भातलं पण एक छोटं पुस्तक आहे. तर ही तुम्हाला बघा सेल्फ रिअलायझेशन सायन्स म्हणजे प्रत्येक प्रभुपादाने जे लिहिलंय त्याला शास्त्राचा आधार आहे आणि मग ह्या 3 प्रकारची पुस्तकं आणि त्याच्याबरोबर एक जपमाळ आणि जग पॅक तुम्हाला कॉम्प्लिमेंटरी म्हणून त्याच्याबरोबरच मिळते. भगवद्गीता जशी आहे तशी आणि त्याच्याबरोबर ही 2 पुस्तकं आणि जपमाळ, जप बॅगेसकट तुम्हाला तुमच्यापर्यंत घरी पोहोचवली जाते, कुरिअर केली जाते तुम्हाला आणि तुमच्यापर्यंत तुम्हाला मिळेल हे सुद्धा खात्री केली जाते. त्यासाठी जे काही रेट्स, जे काही त्याची कॉस्टिंग आहे, सगळे आहेत ते तुम्हाला या साइटवर जाऊन कळतील आणि तुम्हाला सगळं ग्रुपवर माहिती शेअर केली जाईल. अशी भगवंतांची मूर्ती आहे. परत श्री श्री राधा गोविंदांची ती वेबसाईट बद्दल थोडीशी माहिती मी तुम्हाला देणार आहे. WhatsApp कोड, मग WhatsAppवरती तुम्हाला संपर्क साधला जाईल. जसं मी आता म्हटलं आपली छोटीशी टीम आहे, ज्याच्यामध्ये मी तुमची अध्ययन शिक्षिका आहे. माझ्याबरोबर प्राची माताजी आहेत, सुनैना माताजी आहेत, संजना माताजी आहेत. मला वाटतं संजना माताजींना मला करायचंय co-host. माताजी आल्या आहेत का? ठीक आहे, थोड्या वेळाने बघते मी. तर अशी आपली सगळी टीम असणार आहे आणि ओके माताजी मी तुम्हाला co-host करते. येस. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. माताजी तुमची स्क्रीनच दिसत नाहीये मला. मी 7-8 वेळा स्विच ऑन स्विच ऑफ केला पण दिसतच नाहीये. पण मग काही नेटवर्क इश्यू आहे का? बाकीच्यांना दिसतीये का स्क्रीन माझी? सुनैना माताजी? माताजींनी मला वाटतं ओके. 1 मिनिट आपण चॅटमध्ये विचारूया मग. कारण मलाही कळत नाहीये. स्क्रीन दिसतीये का सगळ्यांना? हो का नाही उत्तर द्या. अच्छा.
दिसतीये माताजी. तुमचा काही नेटवर्क इश्यू येतोय का बघा प्लीज. माहित नाही, मी नेटवर्क पण चेंज केला माताजी, पण माहित नाही काय प्रॉब्लेम आहे. कारण बाकीचे सगळे भक्त उत्तर देत आहेत, त्यांना स्क्रीन दिसतीये माताजी. ठीक आहे माताजी, मी पुन्हा एकदा हा, तुम्ही लॉग ऑफ करून लॉग इन व्हा. चालेल ठीक आहे, चालेल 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 चालेल. ओके, हरे कृष्ण. हँड रेस करा माताजी, मग मी तुम्हाला को होस्ट करेन. चालेल चालेल, धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. किरण जाधव प्रभूजी आहेत आपल्या बरोबर. येस प्रभूजी, हरे कृष्ण. तुम्हाला मी को होस्ट करते. हरे कृष्ण प्रभूजी. प्रभूजी स्क्रीन दिसतीये ना? नाही नाही, म्हणूनच मी जेवढ्यासाठीच हँड रेस केला. हो हो, अच्छा दिसत नाहीये. मग काही जणांना दिसतीये म्हणतायत बरेच जण. होय, काही जणांना दिसते, काही जणांना नाही, असं पण झालंय. हो, अच्छा. मग त्यांनी परत जॉईन होता का? कारण मला बाकीच्यांनी तर सांगतायत, बरेच मॅक्झिमम लोकांनी सांगितलंय स्क्रीन दिसतीये म्हणून. तर मी पण झालो, परत जॉईन झालो, 2 वेळा झालो, तरी अच्छा. सुद्धा ते आहे तसंच आहे. त्यामुळे हो, म्हटलं मग बघायला नेटवर्क पाहिजे. इश्यू मला वाटत नाहीये. मी बघतो एकदा मी पुन्हा परत स्क्रीन बघतो. शेअर करून बघते. Yes. 1 मिनिट हां प्रभूजी. मी स्टॉप शेअर करून पुन्हा शेअर करते स्क्रीन. ठीक आहे. ट्राय करू आपण. आता बघा प्रभूजी. हो, दिसते माताजी. दिसतीये? हा, आता दिसते. सगळ्यांना? व्हेरी गुड. चलो चलो, थँक यू सो मच. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर अशा या व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण सगळेजण संपर्कात असू, पण प्रत्येकाने तेवढी काळजी घ्यायची आहे की व्हॉट्सअपवर कुठलेही संवाद, मग कुठल्याही प्रकारचे तुम्हाला जे काही ती भाषा वापरताना ही सगळी फॉर्मॅलिटी म्हणून तुम्ही सगळे बघता आहात. मला नाही वाटत या सगळ्या गोष्टी तुम्हाला खरंच सांगायची गरज आहे. पण आपण जसं म्हणतो की बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती या गोष्टी प्रचलित केल्या जातात. मग वेगवेगळ्या प्रकारचे निरनिराळ्या प्रकारचे लोक याच्याशी संपर्क साधतात. मग त्याच्यामध्ये प्रत्येकाला थोडी इन्स्ट्रक्शन देणं गरजेचं असतं. म्हणून थोडीशी ती नम्रतेची भाषा आणि त्याचप्रमाणे प्रत्येकाकडनं त्या गोष्टीची अपेक्षा केली जाईल. कोणीही पर्सनली शक्यतो मी नाही म्हणते, परंतु आम्हाला ग्रुपवरती सगळ्यांनाच संपर्कात ठेवता येत नाही. म्हणून आम्ही फक्त ऍडमिन्सना ठेवू शकतो. कारण जे महत्त्वाचे मेसेजेस नाही तर मग तुम्हाला माहिती आहे इतर ग्रुपप्रमाणे बरेच इतर मेसेजेसमध्ये सगळे महत्त्वाचे मेसेजेस मिस आउट होतात. म्हणून आपण सगळ्यांना संपर्कात ठेवू शकत नाही. सगळ्यात शेवटी 18 दिवसानंतर नक्की मी प्रत्येकाशी संपर्कासाठी आपण ग्रुप खुला करतो. पण आता तुम्ही नक्कीच मला, प्राची माताजींना जर काही असेल तर तुम्हाला जर टेक्निकली काही इश्यू आला किंवा कुठलेही काही इश्यू झाले तर तुम्ही नक्की संपर्क साधा, स्क्रीनशॉट पाठवा. तुम्हाला अगदी खात्रीने तुमच्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरं मिळतील. काळजी करू नका. त्यानंतर तुम्हाला सांगण्याच्या बद्दल टीचर्स आणि ॲडमिन जे मी ऑलरेडी सांगितले, मी खूप याच्यावर वेळ नाही घालवणार. आणि ज्या काही आधीच्यांनी आपल्या प्रतिक्रिया, मग हे सगळं पीडीएफ तुम्हाला शेअर केलं जाणार आहे. तुम्ही यावर वाचू शकता. आपण झूम माध्यमातून भेटलेले आहोत सगळे. त्यामुळे झूम नावाचं ॲप तुम्ही सगळ्यांनी डाउनलोड केलं असेल. अजूनही कोणाला काही प्रॉब्लेम्स येत असतील तर पुन्हा तुम्ही ते व्यवस्थित माहिती घेऊन इतरांनाही कोणाला जॉइन होता नाही आलं असेल, मला वाटतं त्यांना ग्रुपवरच सांगायला लागेल. परंतु हे ॲप डाउनलोड करून मग खूप सामान्य अशी गोष्ट आहे की जी प्रत्येकाने, आपण भगवद्गीता शिकायला आलेलो आहोत, हे अध्ययन करायला. त्यामुळे पोश्चर तुमचं असं असेल की कोणीही मग असं झोपून आणि नेहमीसारखं आपण ते बघतो आहोत. मग कोणाचे जर काही कुणाला काही जर व्याधी असतील किंवा तर त्या समजून घेतल्या जातील. त्या दृष्टीने कुठलंच ऑब्जेक्शन नाहीये. परंतु नक्कीच अध्ययन वर्गाला आलेलो आहोत तर ते अपेक्षित पोश्चरमध्ये बसण्याची गरज आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जर काही क्वेरी असतील तर तुम्ही हँड रेज करू शकता. सगळ्यात शेवटी जेव्हा तुम्हाला प्रश्न विचारायचे आहेत, तुम्ही तुमचा डिजिटल हँड रेज करू शकता. तुम्हाला अनम्यूट केलं जाईल. त्यानंतर तुम्हाला व्हॉलंटियर चॅट सपोर्ट सिस्टम आहे, ज्याच्यावर तुम्ही संपर्क करू शकता. तुम्ही टीचर्सला, ॲडमिन्सना, सुपर ॲडमिन्सना नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. त्यानंतर आपली ही वेबसाईट आहे, त्याच्या थ्रू तुम्ही संपर्क करू शकता. आणि अगदी नाही तर प्रत्यक्ष नामनिष्ठ प्रभूजींनी आपलं जीमेल शेअर केलेला आहे. तुम्ही त्यांच्याशी डायरेक्ट संपर्क साधू शकता. तुम्ही त्यांना जो काही रिपोर्ट करायचा आहे तो अगदी बिनधास्तपणे, मोकळेपणाने करू शकता. त्यानंतर मग तुम्हाला डोनेशन्सच्या या लिंक, जसं मी म्हटलं, भक्ती सेवेच्या माध्यमातून तुम्हाला या लिंक्स तेव्हा शेअर केल्या जातील. मग त्याही मार्फत तुम्ही थोडंसं अलर्ट राहायची गरज आहे. कारण आपण बघतो की जगामध्ये जितकी चांगली तितकी सगळे विकृत डोकी सुद्धा आहेत. आणि मी विकृत डोकी कुठेतरी त्या माध्यमातून कुठेतरी वाईट मार्गाने आणि अशा कुठल्यातरी दुर्बुद्धीने ती गोष्ट साधायला बघत असतात. आणि त्यापासून आपण सावध राहणं खूप गरजेचं असतं. म्हणून मग तुम्हाला अगदी पूर्णपणे खात्री पटल्यावरच, म्हणून तुम्हाला पूर्णपणे इस्कॉनच्या संदर्भात ते लोगो आणि तुम्हाला सगळी माहिती दिली जाईल. त्यावरच तुम्ही ते डोनेशन्स वगैरे करा, हे तुम्हाला वेळोवेळी सांगितलं जाईल.
मग त्याप्रमाणे जे काही खात्रीने लीगल आहे, त्याप्रमाणे तुम्हाला ती माहिती शेअर केली जाईल. आपली वेबसाईट आहे इस्कॉन बंगलोरची, जी आपण Facebook, Instagram, Twitter या सगळ्या माध्यमातून आपण भक्तांशी संपर्क साधत असतो. मलाही वाटतं तुम्ही या वेगवेगळ्या माध्यमातूनच प्रत्येक जण इस्कॉनशी जोडले गेलेले असाल. मी स्वतःही WhatsAppच्या माध्यमातून जोडली गेलेली आहे. कारण कुठेतरी आपण जेव्हा या सगळ्या संपर्कात, भक्तांच्या संपर्कामध्ये येतो, तेव्हा आपण हे जास्तीत जास्त साधुसंग करून आणि जसं मी म्हटलं, की ही 18 दिवसांचा हा जो बेसिक कोर्स आहे, बिगिनर्स कोर्स, त्याबद्दलची ही सगळी माहिती Facebookचं पेज असतं, आपलं Instagramचं पेज असतं. त्यानंतर क्विज विषयी मी ऑलरेडी बोललेली आहे. खूप त्याच्यावर वेळ नाही घालवणार. आपली मराठी भाषेतली क्विज असणार आहे. जेव्हा तुम्ही त्याच्यावरती जाल, तुम्ही प्रत्यक्ष जेव्हा ते बघाल आणि प्रत्यक्ष रजिस्टर कराल, तेव्हा तुम्हाला ती गोष्ट नक्की कळेल. काही इश्यूज असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क साधा. आणि मग आपल्याला छोटासा संकल्प करायचा आहे. 18 दिवसांचा हा यज्ञ आहे आणि जसं मी म्हटलं, की या 18 दिवसांच्या यज्ञामध्ये मी सुरुवात केलेली आहे आपल्या प्रभुपादांच्या प्रणाम मंत्रांनी आणि आपल्या या पंचतत्व मंत्रांनी. मग पंचतत्व मंत्राविषयीही जाणायचं आहे. ज्यांनी हरे कृष्णाचा महामंत्र, जे चैतन्य महाप्रभू 500 वर्षांपूर्वी जो मंत्र ज्यांनी पृथ्वीतलावरती आणलेला आहे, त्या चैतन्य महाप्रभू आणि त्यांच्याबरोबर त्यांचे जे विस्तार आणि त्यांच्या ज्या आंतरिक शक्ती आहेत, मग प्रत्यक्ष राधा-कृष्ण वेगळे नाहीत हो. कृष्ण आणि राधा वेगळे नाहीत. त्या राधेचंच तत्व जाणण्यासाठी ज्या भगवंतांनी जन्म घेतलेला आणि ज्यांच्यामध्ये चैतन्य महाप्रभूंमध्ये प्रत्यक्ष कृष्णांचा अंश होता, असे चैतन्य महाप्रभू ज्यांनी हरे कृष्णाचा हा महामंत्र पृथ्वी तलावर आणलाय आणि प्रत्येकाच्या मग ही कृष्ण भावना त्या माध्यमातूनच प्रत्येकापर्यंत पोहोचवलेली आहे. आणि मग त्यांच्याबरोबर त्यांचे श्रीवासादी, जसं आपण श्री अद्वैत गदाधर आणि श्रीवासादी या आंतरिक शक्ती, मग प्रत्यक्ष शिव आणि नारदाचे अवतार आणि ज्या शिष्याचा अवतार श्रीवासादी यांची कथा आपण ऐकणार आहोत पुढे जाऊन. अशा या सगळ्यांचं स्मरण करून आपण मग त्या महामंत्राला, जो महामंत्र आहे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, रोज आपलं थोडा वेळ कीर्तन होणार आहे. अध्ययन वर्गाच्या शेवटी सुरुवातीला जेव्हा सुनैना माताजी अध्ययन पठण करतात, श्लोक पठण, त्यानंतर आपण एक 5 मिनिटं कीर्तन नक्की दररोज करणार आहोत. असा हा संकल्प आहे जो तुम्ही माझ्याबरोबर नक्कीच, मी सगळ्यांना अनम्यूट करू नाही शकत, पण मी हरे कृष्णाचा मंत्र म्हणताना नक्की सगळ्यांना अनम्यूट करणार आहे. तर त्यामुळे प्रत्येकाने हा संकल्प करा, की मी या 18 दिवसाचा हा वर्ग अखंडितपणे न चुकता रोज उपस्थित राहणार आहे त्या वर्गाला. भगवंतांच्या कृपेने आणि श्री श्री राधा गोविंद आणि श्रीला प्रभुपादांच्या आशीर्वादाने हा जो उपदेश हा तुमच्यापर्यंत पोहोचतो आहे. मग नक्कीच तुम्हाला हे जे समोर दिसतं आहे त्याचं भाषांतर करून तुम्ही ते नक्कीच तो संकल्प करू शकता. तुम्ही अशा प्रकारे म्हणू शकता, श्री श्री राधा गोविंद आणि श्रीला प्रभुपाद यांच्या आशीर्वादाने जो 18 दिवसाचा हा अध्ययन वर्ग, मी असा संकल्प करतो, की 18 दिवसांचा हा अध्ययन वर्ग मी अखंडितपणे न चुकता रोज त्याला उपस्थित राहील, असा तुम्ही संकल्प करा. आणि सांगण्याचा मतितार्थ हाच आहे, की नक्कीच हा यज्ञ आहे आणि हा 18 दिवसाचा यज्ञ तुम्हाला 1 अध्याय, 2 अध्याय, 3 अध्याय याच्यातलं ज्ञान कळून नाही होणार आहे. तुम्ही जेव्हा 18 दिवस, हे मणी आहेत हो, जसं माळ गुंफलेली असते तसा एक अध्याय दुसऱ्याशी गुंफलेला आहे हो. आणि त्याच्यामुळे रोज आपण जेव्हा पुढचा अध्याय घेऊ, तेव्हा मी नक्कीच मागच्या अध्यायाची उजळणी ही करणारच आहे. आणि म्हणून हेच एकमेकांमध्ये गुंफलेले अध्याय आहेत, जे 18 दिवसापर्यंत, मग 17व्या अध्यायापर्यंत भगवंत ज्ञान देतायत. भगवंतांनी पूर्ण ज्ञान दिलेले 18वा अध्याय हे गीतेचं सार आहे, जिथे सगळ्या अध्यायांचं आपण पुन्हा रिव्हिजन, पुन्हा उजळणी भगवंतांनी, मग त्याच्यामध्ये सगळ्या अध्यायांचं सार आलेलं आहे. या सगळ्याला जाणण्यासाठी निश्चित तो 18 दिवसाचा यज्ञ हा निश्चितच आवश्यक आहे. आणि म्हणूनच सगळ्यांना मी अनम्यूट करते एकदा, हा संकल्प करून प्रत्येकाने माझ्याबरोबर हरे कृष्णाचा महामंत्र जरूर म्हणावा, ही मी सगळ्यांना विनंती करते. सगळ्यांनी म्हणू शकता. मी सगळ्यांना अनम्यूट केलंय. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. खूप आनंद आहे. खूप धन्यवाद. हरे सगळ्यांना कृष्ण. तुमच्या परवानगीने सगळ्यांना पुन्हा एकदा म्यूट करते. मग अध्ययन वर्गाच्या शेवटी मी पुन्हा नक्कीच अनम्यूट करीन सगळ्यांना. खूप आनंद आहे. खूप धन्यवाद सगळ्यांना. हा संकल्प केलेला आहे. त्या संकल्पाशी निश्चितच जागते राहा आणि निश्चितच त्या संकल्पाला पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. मी समजू शकते आपण प्रपंचात आहोत सगळेजण, आपल्या कमिटमेंट्स आहेत, पण
भगवंतांची सेवा करताय तुम्ही. जसं आपण बघणार आहोत 9 सेवा जेव्हा श्रवणम, कीर्तनम, स्मरणम, अर्चनम, अ, अ, वंदनम, पाद्यपूजनम, साख्यम, दास्यम, आत्मनिवेदनम या नवविध भक्तीच्या सेवा आहेत आणि त्यातली खूप सुंदर सेवा तुम्ही करता आहात. माझ्याकडून माझा प्रयत्न असेल की जितकं जास्तीत जास्त तुम्हाला संकीर्तन आणि तुमच्यापर्यंत हा अध्ययन मार्गामार्फत तुमच्यापर्यंत हा कीर्तनम म्हणजे तुमच्यापर्यंत हा उपदेश पोहोचवावा आणि तुम्ही जे श्रवण करता आहात ही सुंदर सेवा आहे तुमच्याकडून भगवंतांची आणि अशी ही सेवा तुम्ही 18 दिवस सातत्याने करत राहा. आणि इथेच मी संकल्प समजून आपण उद्घाटन वर्गाचं मला वाटतं थांबवूया. कारण आपल्याला पहिला अध्याय या सुरू करायचा आहे. काळजी करू नका. पहिला अध्याय आपण निश्चितपणे कुठलीही घाई न करता मी तुमचा घेईन. थोडासा 15 मिनिटं कदाचित तुम्हाला जास्त द्यायला लागतील. पण प्रयत्न असेल की तुमच्यापर्यंत पूर्णपणे तो पोहोचेल म्हणून मी याच्यात जास्त वेळ घालवत नाहीये. तुम्हाला हे जे काही प्रश्न उत्तरं आहेत त्याच्यातनं तुम्ही जा. कुठल्याही प्रकारचा आध्यात्मिक मग मला संस्कृत यायला पाहिजे का? मला श्लोक यायला पाहिजे का? असं कुठलंही बंधन नाहीये. कोणीही या अध्ययन वर्गामध्ये येऊ शकतं. फक्त बेसिक क्वालिफिकेशन काय तर मनात श्रद्धा हवी हो. कारण तुम्ही श्रद्धावान टप्प्यावर आहात. भगवंतांविषयी श्रद्धा हवी कारण आडात नाही तर पोऱ्यात कुठून येणार असं आहे ते. आणि म्हणून ती श्रद्धा महत्वाची आहे. जाणून घ्यायला आलेल्या प्रश्न आहेत मनामध्ये आणि ते असावेच आणि ते असूच द्या. त्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत सगळी तुम्हाला. पण कुठेतरी ती श्रद्धा महत्वाची आहे. जे काही शिकाल ते श्रद्धेने आणि निष्ठेने शिकणं महत्वाचं आहे. काय आहेत कृष्ण? कृष्णांना जाणायचे. कृष्णांनी काय उपदेश दिलाय तोही जाणून घ्यायचा आहे. तो निश्चित तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. पण त्यासाठी ते क्वालिफिकेशन मग कुठल्याही धर्माचं नाही, कुठल्याही जन्माने कोणी कुठलाही असू दे हो. कुणालाच कुठलं नाही, कुठल्या जातीपातीचं नाही. हे सगळं आपल्या मनुष्याने केलं आहे हो. सगळं आपण निर्माण केलंय. भगवंतांनी फक्त वर्णाश्रम पद्धती तयार केली होती. फक्त तुमच्या गुणकर्मानुसार तुम्ही विभागले गेलेले आहात. पण तुमच्या ना जन्मानुसार ना तुमच्या धर्मानुसार त्यामुळे कोणीही हे उपदेश घेऊ शकतं आणि निश्चित हा उपदेश प्रत्येकाने आत्मसात करण्याचा प्रयत्न करावा. कुठल्याही प्रकारचे तुम्हाला शंका मनामध्ये नसावी. कारण ती शंका मनामध्ये नसावी. कारण आपण प्रश्न मनामध्ये असावेत. पण कुठेतरी आपण चेक करतोय. मग मी जरा जाऊन बघतो. हे कुठेतरी इर्रिस्पॉन्सिबिलिटीचं खूण आहे. त्यामुळे आपण ती श्रद्धेने त्या वर्गावर आणि त्या टप्प्यावरती येणं हे खूप आवश्यक आहे. असे हे सगळे प्रश्न संपवून मी आपला उद्घाटन वर्गाचं हे संभाषण संपवतीये आणि तुम्हाला हे सगळं काही शेअर केलं जाईल. त्यामुळे तुम्ही देअर आर नो रिस्ट्रिक्शन्स व्हाईल अटेंडिंग दिस कोर्स. तुम्ही फक्त तुमच्या मनातले प्रश्न मात्र नक्की आमच्यापर्यंत तुम्ही विचारू शकता, ज्याची उत्तरही तुम्हाला नक्कीच मिळतील. त्यासाठी तुम्ही अध्ययनही तेवढंच सखोलपणे करा. तुम्हाला प्रयत्न असेल की प्रत्येक अध्यायाचं सार तुमच्यापर्यंत पोहोचवलंय. पण भगवद्गीता जशी आहे तशी जर कोणाकडे असेल तर नक्की ते तात्पर्य त्याच्या त्या दिवशी वाचण्याचा प्रयत्न करा. प्रभुपादांनी खूप सुंदरपणे मी प्रत्येक अध्यायाच्या शेवटी सांगते की तात्पर्य नक्की वाचण्याचा प्रयत्न करा आणि ते तुम्हाला समजण्याचा हळूहळू प्रयत्न करा. मी समजू शकते खूप कठीण आहे हो. खूप म्हणजे खूप सखोल आहे ते. कठीण नाहीये, सखोल आहे कळायला. त्यामुळे तुम्हाला नक्की कळेल पण प्रयत्न करा आणि तोच तुम्हाला तुमच्यापर्यंत हा उपदेश पोहोचण्याचा प्रयत्न असेल. संजना माताने मी तुम्हाला को-होस्ट करते. येस. मला वाटतं आता कोणीतरी इतर आहे हो all. तुम्ही आहात को-होस्ट. येस हो, माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सो ठीक आहे. मी आता हे शेअरिंग थांबवते आणि आपण पहिल्या अध्यायाकडे वळत आहोत. तो हरे कृष्ण सगळ्यांना. श्री श्री राधा गोविंद यांचे आशीर्वाद घेऊया. श्री श्रीला प्रभुपाद यांच्याही चरणी साष्टांग दंडवत. त्यांचेही आशीर्वाद घेऊया. नामनिष्ठ प्रभूजींना साष्टांग दंडवत. त्यांचे आशीर्वाद घेऊया आणि इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करू. आपण या पहिल्या अध्यायाला मग 18 दिवसात भगवद्गीता समजून घ्या. या प्रवासामध्ये आपण पहिल्या अध्यायाला सुरुवात करत आहोत. मग जे पहिल्या काही स्लाइड्स आहेत ते आपण ऑलरेडी मगाशी ओळख जे आपण जे उद्घाटन वर्गासंदर्भात जाणून घेतलं त्यामध्ये आपण प्रभुपादांविषयी जाणलं. त्या सेम स्लाइड्स याच्यामध्ये आहेत म्हणून मी खूप याच्यावरती जाणार नाही आता. मग भगवद्गीता हे महाकाव्य आहे ज्यामध्ये आपल्या सर्व समस्यांची उत्तरं आहेत. महात्मा गांधींनी यांना एक आध्यात्मिक शब्दकोश म्हटलंय. संपूर्ण ग्रहांमधील अनेक नेत्यांसाठी एक प्रेरणादायी कुठेतरी खूप स्पिरिच्युअल डिक्शनरी म्हटलंय त्याला. आणि मग आईन्स्टाईन म्हणतायत याच्याविषयी सांगताना जसं आपण आधी की जेव्हाही मी भगवद्गीता वाचतो तेव्हा देवानं विश्व कसं निर्माण केलंय याचं चिंतन करतो तेव्हा बाकी सर्व काही अनावश्यक वाटतं. कारण इतकं सुपर इतकं सगळं इतकं ते काय म्हणतात ग्रेट आहे सगळं की बाकी सगळ्या गोष्टी थिट्या वाटतात हो त्याच्यापुढे. आणि मग ही भगवद्गीता जशी आहे तशी जसं आपण म्हणतो हो
की मोबाईलला जेव्हा चार्जिंग करायला आपण एखादी वायर लावतो आणि मग ती वायर जर कुठेतरी थोडासा जरी काहीतरी तुटली असेल, तर तो संपर्क ते पूर्णपणे चार्ज होणार नाही. तो मोबाईल पूर्ण चार्ज होणार नाही. कुठेतरी तो प्रवाह खंडित होईल. आणि म्हणून मग तो प्रवाह अखंडित राहावा. त्याचप्रमाणे कृष्णाचा संदेश शिष्यांच्या उत्तराधिकाच्या अखंड साखळीतून मग ही जी परंपरा आलेली आहे, ही भगवंतांपासून ब्रह्मा, नारद, व्यासमुनी आणि या सगळ्या गुरुपरंपरेतून ज्या ब्रह्मगौडीय परंपरेचा मी जे उल्लेख केला, त्या सगळ्या परंपरेतून इस्कॉनच्या या ती भगवद्गीता जशी आहे तशी ही आपल्यापर्यंत आलेली आहे आणि हा संदेशही तसाच्या तसा अखंड या साखळीतून आपल्याकडे आलेला आहे. हा गीतेचा पद्धतशीर अभ्यास करणं 18 दिवसात खूप कठीण आहे हो. म्हणजे नामनिष्ठ प्रभूजींना शतशः धन्यवाद आहेत, की ज्यांनी या स्लाइड्स बनवून आपल्यासाठी हा उपक्रम तयार केलाय. नाहीतर 18 दिवसामध्ये तुम्ही काय शिकावं? हे खूप प्रश्नार्थक आहे हो. परंतु त्यांनी ज्या स्लाइड्स बनवलेल्या आहेत, म्हणून ते साधणं खूप कठीण आहे. प्रत्येक श्लोक जर तुम्ही म्हणाल 700 श्लोक आहेत भगवद्गीतेचे. तुम्ही म्हणाल प्रत्येक अध्यायाचा प्रत्येक श्लोक तर तो खूप कठीण आहे. आणि म्हणून त्यासाठी या ज्या स्लाइड्स तयार केलेल्या आहेत, त्यामध्ये कृष्ण आणि अर्जुन यांच्यातील विचारांच्या प्रवाहावर लक्ष केंद्रित केलंय आणि गीतेच्या सखोल अभ्यासासाठी तुमची तयारी केली जाते, की जेणेकरून तुम्ही तुमच्या पुढच्या टप्प्यांवरही अभ्यास करावा. मग असे हे 700 श्लोक आहे. त्याची विभागणी कशी केलेली आहे? कृष्णाच्या मुखी प्रत्यक्ष भगवंतांच्या मुखकमलामध्ये 575 श्लोक आहेत. अर्जुन ज्यांच्या तोंडी 83 श्लोक, कारण त्यांनी अनेक प्रश्न, प्रत्येक अध्यायाची सुरुवात अर्जुनांच्या प्रश्नांनी होती आणि ते ज्ञान आपल्यापर्यंत, मग हा ज्ञानाचा खजिना भगवंतांनी आपल्यासाठी खुला केलेला आहे आणि हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. मग त्याला पुढे कसं आहे ते जाणून घ्यायचंय. आपण कोण आहोत आणि अर्जुन कोण आहेत आणि कसं हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचतंय. आणि मग संजय, ज्याचा उल्लेख इथे झालाय. मग या कुठेतरी या सगळ्याची पार्श्वभूमी अशी, की जी सगळ्यांना तुम्हाला माहिती असेल, महाभारत या महाकाव्याचा हा भाग आहे, भगवद्गीता. भगवंतांनी गायलेलं गीत हो भगवद्गीता. मुलांना सांगताना मी जेव्हा मुलांचे क्लास घ्यायचे, तेव्हा काय आहे भगवद्गीता? मग भगवंतांनी गायलेलं गीत म्हणजे भगवद्गीता हो. त्यांनी ते गीत गायलेलं आहे. अक्षरशः जेव्हा ते श्लोक तुम्ही त्या संथ आणि त्या एका सुंदर अशा चालीमध्ये म्हणता, तेव्हा आपण मग इतके सुंदर श्लोक आहेत, जसं कार्पण्य दोषोपहत स्वभावः पृच्छामि त्वां धर्म चेता यच्छ्रेयस्यानिश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेऽहं शाधि मां त्वां प्रपन्नम्. अर्जुनाने हात जोडले हो भगवंतांना. मग हा दुसऱ्या अध्यायातला श्लोक आहे. पण असं हे सुंदर चालीतनं म्हणजे 4 ओळींचे श्लोक आहेत, जे 2 ओळींचे श्लोक आहेत, या प्रत्येकाला सुंदर असं गीताच्या स्वरूपामध्ये गायलं जातं. आणि तो श्लोक तुमच्यापर्यंत त्या अर्थासहित पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि असं हे महाकाव्य ज्याचा भगवद्गीता जी 45 मिनिटं कुरुक्षेत्रावरती अर्जुनाला भगवंतांनी सांगितलेली ही भगवद्गीता. मग ती कुठेतरी कॉन्फरन्स रूम मध्ये आणि कुठेतरी वेगळ्या ठिकाणी जाऊन नाही हो. तिथे प्रत्यक्ष संघर्षाच्या ठिकाणी कुरुक्षेत्रावरती जिथे युद्ध सुरू झालेलं होतं, शंख फुंकले गेलेले होते. पहिल्या अध्यायामध्ये त्या शंख निनादांनाच आपण अभ्यासतो. कुठला शंख कोणी फुंकलेला आहे, शंख निनाद आणि मग त्या 9 कारणांना आणि अर्जुन विषाद कसा झालेला आहे, या सगळ्याला आपल्याला जाणायचंय. आणि म्हणून मग या संजयाला जिथे आपण जाण्याचा प्रयत्न करत होतो, जो अत्यंत निष्ठावान सचिव कोणाचा? धृतराष्ट्राचा. मग हे महाभारत कोणात सुरू झालं जे आपल्याला माहिती आहे? कौरव आणि पांडव. मग ज्या पंडू राजाचे 5 पुत्र पांडव आणि धृतराष्ट्राचे कौरव, अशामध्ये पांडव कौरवांमध्ये हे युद्ध झालेलं आहे. कारण या युद्धाची ठिणगी कुठे पडली? तर जिथे दुर्योधनाने मग अत्यंत हलाखीतनं जायला लागलं ज्या पांडवांना, मग आपल्याच बंधूच्या पुत्रांना ज्यांनी इतकं द्वेष भावनेने आणि कुठेतरी कुटील भावना मनामध्ये, कारण मनामध्ये सगळा द्वेष होता हो. ज्या आपल्याच मुलांना हे राज्य मिळावं, मग ज्या धृतराष्ट्राला फक्त राज्य सांभाळायचं होतं आणि जेव्हा जेव्हा ते सांभाळण्या योग्य त्याचे पुत्र होतील पंडूचे, तेव्हा ते राज्य त्यांना सुपूर्त केलं जावं हे धृतराष्ट्राला सांगितलेलं होतं. पण आपल्या शब्दाला न जागता कुठेतरी जेव्हा त्याच्या पुत्रांनीच मग ज्या प्रकारे पांडवांना अनेक अवहेलनातून आणि अनेक संघर्षातून त्यांना अनेक काय म्हणतो ना आपण, बऱ्याच दुःखांना त्यांना सामोरं जायला लागलं आणि या सगळ्यांना तोंड देत देत त्या पांडवांनी शेवटी
प्रत्यक्ष भगवंत सुद्धा दुर्योधनाकडे शांतीदूत म्हणून बनून गेले होते, परंतु विनाश काले विपरीत बुद्धी, असा तो दुर्योधन की सुईच्या टोका एवढं सुद्धा आम्ही राज्य देणार नाही. इथे युद्ध हे निश्चितच आहे, कारण तिथे भगवंतांना जो जाणू शकला नाही तो दुर्योधन काय हो, कारण त्याची विनाश काले जिथे कुठेतरी काळ ओढवलेला होता आणि स्वतःचाच नाश ओढवून घेत होता. आणि जो धृतराष्ट्र, जे प्रत्यक्ष सांगायचं महत्वाचं की जो जन्मांध होता आणि ज्याला ही दिव्य दृष्टी, मग हे जे युद्ध सुरू झालेलं आहे, या युद्धाची जे जाणायचं होतं, युद्ध बघायला मिळालं असतं धृतराष्ट्राला, परंतु व्यासमुनींनी ही दिव्य दृष्टी देऊ केल्यानंतर सुद्धा धृतराष्ट्राने सांगितलं की माझ्या पुत्रांना सुद्धा मी कधी, कारण जो जन्मांध आहे त्यांनी आपल्या पुत्रांना पण बघितलेलं नाहीये, ती दिव्य दृष्टी घेऊन तो काय करणार होता, म्हणून तुम्ही माझ्या सचिवाला, मग त्या संजयाला ती दिव्य दृष्टी मिळालेली आहे व्यासांच्या कृपेने. आणि जो संजय म्हणजे निष्ठावान सचिव, धृतराष्ट्राचा निष्ठावान आणि एक अगदी प्रामाणिक सचिव असल्यामुळे तो प्रत्येक जे काही घडत होतं कुरुक्षेत्रावरती त्याची अगदी खडा माहिती तो धृतराष्ट्रापर्यंत पोहोचवणार होता, असा तो सचिव ज्याच्या तोंडी 41 श्लोक आहेत. आणि मग धृतराष्ट्र जो कौरवांचा पिता आहे त्याच्या तोंडी फक्त एक श्लोक आहे, जो सुरुवातीचाच श्लोक आहे, जिथे कुठेतरी दुधामध्ये लिंबू पिळलं जातं ना, तशा प्रकारे मिठाचा खडा टाकला जातो, त्या प्रकारचा हा श्लोक आहे. आणि तिथेच कुठेतरी मग धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामकः पांडवाश्चैव किम कुर्वत संजय, असं असं विचारतोय धृतराष्ट्र. आणि हा एकच श्लोक ज्याच्या तोंडी आहे तिथून भगवद्गीतेच्या या ज्ञानाला सुरुवात झालेली आहे नंतर. मग काय आहे भगवद्गीता, काय जाणायचंय, तर या 5 गोष्टींचा प्रत्येक वेळी प्रत्येक अध्यायामध्ये उल्लेख केला जाईल की ज्याच्यामध्ये ईश्वर, प्रत्यक्ष भगवंत, मग तुम्ही जाणाल ईश्वर म्हणजे प्रत्यक्ष भगवंत. प्रकृती, जी ही प्रकृती आपण ज्या भौतिक प्रकृतीमध्ये आहोत, मटेरियल वर्ल्ड ज्याच्यामध्ये आपण सर्वजण आहोत, ही प्रकृती. त्यानंतर जीव, आपण जे जीव आहोत 84 लक्ष योनीतून जे फिरून फिरून जन्म घेत आहेत या मृत्यू लोकामध्ये, ते जीव आपण आहोत. त्यानंतर काळ, काळ जो भगवंतांच्या सुदर्शन चक्रामध्ये 11व्या अध्यायामध्ये आपण या काळाला, भागवताच्या 3ऱ्या स्कंदामध्ये सुद्धा काळावरती खूप विश्लेषण केलेलं आहे आणि खूप निरूपण आहे त्याच्याबद्दलचं. काय आहे काळ? मग काळ म्हणजे फक्त मोबाईल मधलं आणि फक्त भिंतीवरच्या घड्याळातलं टायमिंग नाही हो. काळ म्हणजे जसं आपण म्हणतो ना, काळ आला होता पण वेळ नाही, कुठेतरी तो काळच बनून येतोय आणि भगवंतांच्या सुदर्शन चक्रामध्ये काळ आहे. आणि जो सगळ्यांचं कुठेतरी भगवंतांनी सांगितलेलं आहे की पांडवांव्यतिरिक्त या युद्धामध्ये कोणीही शिल्लक राहिलं नाही, कोणीही वाचू शकलं नाही, का त्या सगळ्यांचा काळ, मग ज्याच्यामध्ये पांडवांच्या पक्षातील सुद्धा राजे सामील होते, कारण ज्यांनी आपल्याला आपला बळी दिलेला आणि आपलं कुठेतरी त्या धर्माच्या युद्धासाठी त्यांनी स्वतःचं बलिदान केलेलं आहे. आणि कर्म हो, हे कर्म मात्र कुठेतरी जसं आपल्याला जाणायचंय, मग हे कर्म कुठेतरी तात्पुरतं आहे. या सकाम कर्मामध्ये या कर्माची गुंतागुंतही पुढे आपल्याला जाणायची. कर्म काय, जे आपण क्रियाकलाप, जे तुम्ही आम्ही कर्म करतो आहोत दिनचर्येमध्ये, जे कर्म करते आहोत, मग ज्या रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स मध्ये की जे मांसाहार करणं, मांसाहार करणं, मद्यपान करणं, परस्त्रीशी संबंध ठेवणं आणि जुगार खेळणं, या 4ही गोष्टी निषिद्ध मानल्या गेलेल्या आहेत. आणि त्या प्रत्येकाला कारण आहे, कारण त्यांनी ज्या भावनांना दुखावलं जातं त्या सगळ्या भावनांशी निगडीत हे कर्म आहेत. आणि म्हणूनच जो सकाम कर्मामध्ये अडकलेला आहे, कारण या भौतिक जगतामध्ये आपण त्या सगळ्या फळांच्या कर्माशी, आणि म्हणून या कर्म हे कुठेतरी तात्पुरतं आहे. म्हणून पहिल्याच स्लाइड मध्ये जे दिलेलं आहे, आपण म्हणतो की अनंत काळ टिकणारं काय आहे, ईश्वर आहे, जीव आहे, प्रकृती आहे, काळ आहे, हे सगळं अनंत काळाचं आहे. पण कर्म बदलत आहे हो. 84 लक्ष योनीतून जेव्हा प्रवास केला जातोय तेव्हा प्रत्येक वेळी त्या कर्माच्या, त्या पुण्य कर्माने किंवा ज्या पाप कर्माचीच फळं भोगायला लागतात, त्या कर्माचीच फळं भोगायला लागतात आणि त्या कर्माला आपण पुढे जाऊन कर्मयोगातूनच जाणणार आहोत. मग या भगवद्गीतेला जे 3 भागामध्ये डिवाइड केलेलं आहे, 3 भागामध्ये विभागलंय. पहिले 6 अध्याय तुम्हाला कर्माविषयी सांगतात, कर्मातून भक्ती, कर्मयोग,
मधले 6 अध्याय जसं त्या सँडविच मधलं बॅटर असतं ना, तसा हा भक्तीचा योग आहे. जो मधले 6 अध्याय तुम्हाला प्रत्यक्ष भक्तीची सेवा, की काय आहे भक्ती आणि कशी करू शकता भक्ती, त्या भक्ती सेवेबद्दल आहे. आणि मग या भक्तीसाठी, भक्तीमध्ये जाण्यासाठी काय ज्ञानाची आवश्यकता आहे, म्हणून सगळ्यात शेवटी या ज्ञानयोगाला भगवंतांनी सांगितलंय. कर्मातून भक्ती, प्रत्यक्ष भक्ती आणि ज्ञानातून भक्ती कशी साधली गेली आहे. ते भक्तीचं पूर्णपणे सेवा जाणून मग ते ज्ञान कसं घ्यायचंय भक्तीमध्ये जाण्यासाठी, या सगळ्याचा आपण कुठेतरी सगळ्या प्रकारचं ज्ञान आपण इथे घेणार आहोत. आणि या सगळ्याचा उल्लेख या सगळ्यामध्ये वारंवार येणार आहे. मग हा पहिला अध्याय काय आहे? तो पहिला अध्याय 1 सेकंद द्या. हरे कृष्ण. संजना माताजी वाचाल? हो माताजी. हरे कृष्णा. भगवद्गीतेची पार्श्वभूमी, अर्जुनाचा भ्रमनिरास आणि भ्रमाचे स्वरूपी कृष्णाची मांडणी समजली पाहिजे. अर्जुनाचा गोंधळ नसता तर त्याला सोडवण्यासाठी कृष्णाला भगवद्गीता बोलण्याची गरज उरली नसती. अर्जुन हा भगवद्गीतेचा प्रथम श्रोता असला तरी तो सर्वांच्या हितासाठी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. भगवंतांनी सांगितलंय की अर्जुन हा पहिला श्रोता आहे हो, परंतु हे सगळा प्रपंच, ही सगळं प्रयोजन भगवंतांचंच आहे. अर्जुन भ्रमनिरास, मग अर्जुन काही सामान्य माणूस नाही हो, नरनारायणापैकी नर आहे. ज्यांनी द्रौपदीला स्वयंवरामध्ये जिंकले, जो कुंती आणि इंद्राचा पुत्र आहे, असा बलाढ्य आणि असा धनुर्धर असलेला अर्जुन हा सामान्य नाही. पण कुठेतरी त्याला भ्रमनिरास होणं आणि त्याचा विषाद होणं, त्याचं मन विषण्ण होणं, ही सगळी भगवंतांची योजना आहे. अर्जुन जर गोंधळलाच नसता, त्यांनी जर युद्ध अगदी सरळ सरळ स्वीकारलं असतं, तर भगवद्गीता सांगायची गरजच उरली नसती. आणि म्हणून भगवंतांनी सांगितलं की म्हणून या भगवद्गीतेचा पहिला श्रोता जरी अर्जुन असला, तरी ती आपल्या सगळ्यांसाठी मग खूप कठीण आहे हो. तुम्हा आम्हाची इंद्रिय इतकी सदोष आहेत, की मग या भौतिक जगतामध्ये अगदी भगवंत प्रत्यक्ष समोर आले तरी आपली तेवढी पात्रता नाही आपण भगवंतांना जाणू शकू. कारण आपली इंद्रिय सदोष आहेत, आपण फसवले जातो, आपण भ्रमात असतो. ही कुठेतरी मनुष्याचे कॅरेक्टर्स आहेत, मनुष्याची वैशिष्ट्ये आहेत. आणि म्हणूनच भगवंतांनी अर्जुनाच्या माध्यमातून, अर्जुन हा पहिला श्रोता असला तरी ही भगवद्गीता आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. कृष्णाने दोन्ही सैन्याच्या मध्ये, मग जेव्हा सेनयोर मध्ये, की जेव्हा भगवंतांनी हे कशी प्रकारे योजना केली, कशा प्रकारे, तर जेव्हा अर्जुनाने सांगितलं की मग रथ दोन्हीही सैन्याच्या मध्ये जाऊन भगवंत उभे करा, तेव्हा अर्जुनाचं सारथ्य केलेलं आहे, अर्जुनाच्या रथाचं ज्यांनी सारथ्य केलेलं आहे, त्या भगवंतांनी तो रथ अशा ठिकाणी जाऊन उभा केला की जिथून पितामह भीष्म दिसतायत, तिथून त्यांचे गुरु द्रोणाचार्यही दिसतायत थेट. आणि तिथे कुठेतरी त्यांच्या लाडक्या भक्ताचं, त्यांच्या लाडक्या शिष्याचं मन विषण्ण झालेलं आहे. आणि मग मात्र त्यांनी शस्त्र खाली ठेवून दिलेली आहे की मी आता लढाई करू शकत नाही. आणि तो भगवंतांना शरण गेलाय. कार्पण्य दोष पहत स्वभाव, की ज्याने दुसऱ्या अध्यायात सांगितलंय की मग मी तुम्हाला शरण येतोय, मला आता नाही समजत आहे मी काय करायला हवंय, असा विषण्ण झालाय अर्जुन. आणि म्हणून या भगवद्गीतेचा प्रवास हा एक एक टप्प्याने चालू होतो. आणि या गूढ वादाचा प्रवास सुरू करायला आपल्याला ते महात्म्यही थोडंसं जाणून घ्यायचंय. सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपाल नंदनः पार्थो वत्सः सुधीर्भोक्ता दुग्धम गीतामृतम महत्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व उपनिषदे गायीप्रमाणे आहेत आणि गायीचे दूध देणारे भगवान श्रीकृष्ण हे नंदाचे पुत्र आहेत. अर्जुन हे वासरू आहे. गीतेतील सुंदर अमृत हे दूध आहे आणि उत्तम आस्तिक बुद्धीचे भाग्यवान भक्त हे दूध पितात व उपभोग घेतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशी सगळी उपनिषद आहेत. मग गीतोपनिषद, ज्या भगवद्गीतेचं उपनिषद आपण जाणतोय, ही सगळी उपनिषद गायीप्रमाणे आहेत, ज्या पुढे जाऊन मग जसं मी म्हटलं पुढच्या टप्प्यावरचे जे काही अजून आध्यात्मिक प्रवासामध्ये आपल्याला भगवद्गीतेबरोबरच ईशोपनिषद, ज्या ईशावास्य ज्याच्याबद्दलचं उपनिषद आहे, त्यानंतरचं की जिथे प्रत्यक्ष भगवंत पूर्ण विदस्य, ज्या भगवंतांविषयी सगळं ज्ञान आहे,
जे पूर्ण अगदी सच्चित आनंद आणि सगळ्याने परिपूर्ण असे भगवंत, ज्यांविषयी सगळं, ज्याच्यामध्ये महात्म्य, ज्या भागवताचं कथन केलेलं आहे, ज्या भागवतामध्ये भगवंतांचं सगळं वर्णन केलेलं आहे. आणि अशा सगळी ही जी उपनिषद आहेत, ही उपनिषद गायीप्रमाणे आहेत आणि त्याचं दोहन प्रत्यक्ष भगवंत करतायत. आणि प्रत्यक्ष दोहन करणारे जरी भगवंत आहेत, मग त्या दोहन करताना त्या गायीच्या दुधाचा जो आस्वाद आहे, ते वासरू जे पहिलं घेतंय, तो अर्जुन आहे हो. मग जो वासरू प्रत्येक पहिल्या गायीच्या दुधाचा आस्वाद ते वासरू घेतं, तसा त्या भगवंतांच्या उपदेशाचा आस्वाद हे अर्जुनाने पहिल्यांदा, अर्जुन हा पहिला श्रोता असला, तर इथे गीतेतील सुंदर अमृत, हे दूध जे आहे, ते अस्तिक बुद्धीचे भाग्यवान भक्त निश्चितच त्याचं सेवन करू शकतात आणि त्याचा आस्वाद, त्याचा उपभोग घेऊ शकतात. कारण जे आस्तिक आहेत, ज्यांच्या मनामध्ये श्रद्धा आहे आणि त्या बुद्धीने जेव्हा ते त्याचं सेवन करतात, तेव्हा निश्चितच त्या ज्ञानालाही निश्चित जाणू शकतात. मग या विलाप योगाला आपल्याला कुठेतरी जाणायचं आहे. थोडासा वेळ द्या. अगदी थोड्या काळामध्ये आपण निश्चितच, कारण आपण ज्या अगदी खूप ज्या शंख निनाद जे आहेत, कारण पहिल्या अध्यायामध्ये बऱ्याच या गोष्टींचं वर्णन आहे, जे आपण दुसऱ्या टप्प्यावरती जाऊन सखोल करतो. पण पहिल्या अध्यायामध्ये आज तुमच्यापर्यंत अर्जुनाने काय कबूल केलंय, मग खूप सुंदर असं गोष्ट आपल्याला जाणायची आहे. भगवद्गीता तुम्हाला उपदेश तर देणार आहे, पण यामध्ये तुम्ही खूप सुंदर गोष्टी अशा जाणणार आहात, की तुम्हाला अप्रोच सुद्धा करणार आहे. बघा, एक गुरु शिष्याचं नातं उमलतंय सुंदरपणे, आणि जो शिष्य गुरूंना कुठेतरी आपल्यातली जी काही दुर्बलता आहे, ती अगदी प्रत्यक्षपणे कबूल करतोय आपल्या गुरुसमोर. आणि जो उत्तम गुरु आहे, तो पहिल्या अध्यायामध्ये फक्त ऐकतोय त्या शिष्याचं. एकही श्लोक नाहीये पहिल्या अध्यायात भगवंतांच्या मुखकमलातून. कारण प्रत्यक्ष त्या गुरूंनी सगळं ऐकून घेतलंय. एकदा एका उत्तम गुरुचं हे लक्षण आहे, की पूर्णपणे आधी शिष्याच्या सगळ्या भावना, शिष्याच्या सगळ्या गोष्टींना जाणून घ्यायचं आणि मग त्या उपदेशाला, मग त्या खजिन्याला भगवंतांनी खोललेलं आहे. मग त्या उपदेशामृताला दुसऱ्या अध्यायापासून सुरुवात केलेली आहे. आणि अशा या पहिल्या अध्यायामध्ये आपल्याला या 3 व्यक्तींच्या प्रतिक्रिया जाणायच्या आहेत. जिथे आपल्याला डाव्या साईडला दिसत आहेत, ते धृतराष्ट्र आहेत, जन्मांध जे आहेत, ज्यांच्या विषयी मी उल्लेख केला आणि ज्यांच्या विषयी सांगितलं, की ज्या कौरवांचे पिता, की ज्यांना हे युद्ध व्हावं ही कुठेतरी मनातून अतिशय ओढ होती. कारण माझ्या पुत्रांना सगळं मिळावं, माझ्या पुत्रांना हे राज्य मिळावं. आणि त्याच पुत्रापैकी दुर्योधन हा पुत्र, बघा त्याच्या मनामध्ये आश्चर्यकारक भीती आहे. म्हणजे द्रोणाचार्यांना तो विचारतोय, की दृष्टद्युम्न तुमचाच शिष्य आहे आणि त्यांनी कशा प्रकारे एवढ्या कमी सैन्यामध्ये इतकं सुंदर रचना केलेली आहे, असा प्रश्न तो द्रोणाचार्यांना विचारतोय. मग ज्या द्रोणाचार्यांविषयी सुद्धा आपल्याला पुढे जाऊन तो उल्लेख मी सांगते. आणि ज्या तिसरी व्यक्ती आहे, ही प्रत्यक्ष अर्जुन, जो विलाप करतोय, ज्याच्या डोळ्यामध्ये आपल्याला अश्रू दिसतील. मग आपल्याच भावंडांशी कसं आपण युद्ध करायचं, कितीही वाईट वागले तरी पण ते माझे भावंड आहेत, माझे आप्त आहेत, मी त्यांच्याशी कसं युद्ध करू, हा प्रश्न अर्जुनापुढे होता. आणि म्हणून ज्याने शस्त्र ठेवून दिलेली आहे. आणि ज्या धृतराष्ट्रांच्या तोंडी आपण जो श्लोक म्हटलं, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवः मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय, की धर्मक्षेत्रासारखं हे पवित्र ठिकाण आहे, जिथे हे कुरुक्षेत्र, जिथे हे कुरुक्षेत्र बनलेलं होतं. मग या धर्मक्षेत्रावरती कुठेतरी त्या धृतराष्ट्राच्या मनामध्ये ही शंकेची पाल का चुकचुकली? कारण जो स्वतःच्या पुत्रांना, माझे पुत्र मामकः आणि पांडवाश्चैव, पांडवाचे, पंडूचे पुत्र म्हणजे पांडव, यांना त्यांनी अगदी पद्धतशीरपणे वेगळं केलेलं आहे. आणि ज्याप्रमाणे दुधामध्ये लिंबू पिळल्यानंतर ते पनीर त्या दुधाच्या पासून, त्या पाण्यापासून वेगळं होतं, त्याच प्रकारे मग ते वेगळं केलेलं आहे त्यांनी धर्मक्षेत्रासारख्या ठिकाणी. आणि मग त्याच्या मनामध्ये पाल का चुकचुकली शंकेची? कारण कुठेतरी जे पांडव, जे दैवी स्वभावाचे होते, या धर्मक्षेत्रासारख्या ठिकाणी कुठेतरी त्यांच्या मनातल्या विचारांना पालटणार तर नाही, ते युद्ध तर नाही टाळणार, अशा प्रकारचे विचार ज्याच्या मनामध्ये होते, तो संजयाला विचारतोय, की काय करतायत आता? जिथे
कुरुक्षेत्र आहे, जिथे युद्धाची घोषणा झाली तिथे युद्धच करणार हो. तिथे दुसरं काही गावभोजन थोडी असणार आहे. मग का हा प्रश्न धृतराष्ट्राच्या मनात आला? आणि म्हणून जर तुम्हाला प्लेटमध्ये हे रसगुल्ले दिले तर एखादी किमक उरवतं. काय करतोय विचारण्याची काय गरज आहे? ते खाणारच आहे ती व्यक्ती. आणि म्हणून युद्धाच्या ठिकाणी युद्ध होणारच आहे. परंतु त्या मनामध्ये का हे शंकेचे कारण बघा कसे चेहऱ्यावरती भाव आहेत. आणि म्हणून अशी कुठेतरी मनात साशंक आहे ते मन, की युद्ध होईल की नाही? माझ्या मुलांना राज्य मिळेल की नाही? अशी कुठेतरी मनामध्ये कारण अधर्म आहे हो. अधर्माला साथ दिलेली आहे सगळी आणि तोच अधर्माचा साथ देणारा विनाश काले विपरीत बुद्धी. ज्या दुर्योधनाने मग जो यु यो जो द्रोणाचार्यांना मग जे सगळ्यांचे गुरु ज्यांनी पांडवांनाही निपुण केलेलं आहे आणि कौरवांनाही ज्यांनी ज्ञान दिलंय, विद्या शिकवलेली आहे, त्या द्रोणाचार्यांनी धृष्टद्युम्न जो त्याचा मित्र द्रुपद त्यांच्या मित्राच्या मुलाला कुठेतरी त्यांच्यामध्ये मतभेद होते. काही कारणाने त्यांच्यामध्ये चांगले संबंध नव्हते, परंतु त्याचा कुठलाही परिणाम त्याच्या विद्येवरती झाला नाहीये आणि म्हणून दृष्टद्युम्नाला तितकंच निपुण केलेलं आहे, ज्यांनी या रचना ही जी युद्धाची रचना आणि जी काही त्यांनी तयार केलेली होती, ती अत्यंत कौशल्याने तयार केलेली आणि ते बघून दुर्योधनाच्या मनात आश्चर्यकारक भीती दिसतीये बघा. काय होणार आहे आपलं? मग हे कौरव कुठेतरी साशंक आहेत आणि म्हणूनच मग पुढचा श्लोक सांगतोय सघोषोधार्त राष्ट्राणां हृदयानि व्यदारयत नभश्च पृथिवीं चैव तुमुलोऽभ्यनुनादयन्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हा विविध प्रकारचा शंखनिनाद वाढतच गेला. या निनादाने आकाश व पृथ्वीतल दुमदुमून गेले आणि धृतराष्ट्र पुत्रांची हृदय विदीर्ण झाली. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग पांडवांना नाही काही, परंतु ज्या कौरवांनी जेव्हा शंखनिनाद झाले, मग ज्या भगवंतांनी आपला देवदत्त, अर्जुनाने पांचजन्य आणि असे निरनिराळे भीमाने पौंड्र आणि प्रत्येक मग नकुल, सहदेव, युधिष्ठिरांनी या सगळ्यांनी त्याचबरोबर पितामह भीष्मांनी आणि अनेक सगळ्या थोर वीरांनी आपले शंख फुंकलेले आहेत. कारण शंख निनाद हा त्या युद्धाची कुठेतरी पुकारणी होती आणि त्याचं कुठेतरी आपण म्हणतो ना जसं दूध ओतू जाणं कसं धर्मक्षेत्रावरती पवित्र तसं हे पवित्र गोष्ट होती आणि ज्या शंखाच्या निनादाने तिथे दुमदुमून जायला पाहिजे सगळी पृथ्वी दुमदुमून गेली आणि ती पृथ्वी दुमदुमून गेल्यावर मात्र धृतराष्ट्र पुत्रांची हृदय घाबरलेली आहेत, विदीर्ण झाली आहेत. कारण काय होणार आहे? कारण माहितीये मनात द्वेष आहे हो, मनात पाप आहे, अधर्म आहे, त्या अधर्माला साथ दिली जाते म्हणून कुठेतरी काय होणार आहे हे मात्र कुठेतरी मनात पाल चुकचुकतीये, मनामध्ये कुठेतरी शंका आहे, मनामध्ये कुठेतरी अधर्माला दिलेली साथ त्यांना जाणवते आहे आणि म्हणूनच त्यांची हृदय विदीर्ण झाली आहेत. परंतु जिथे भगवंत आहे, जिथे प्रत्यक्ष ऋषिकेश आहेत, तिथे हा विजय हा प्रत्येक पहिल्याच अध्यायामध्ये या 9 कारणांना आपण जाणलेलं आहे. मग या 9 कारणांविषयी जाणताना भगवंतांनी त्याच्यावर ज्या कारणांचा तिथे उल्लेख केलेला आहे, की जिथे प्रत्यक्ष ऋषिकेश आहेत, जिथे प्रत्यक्ष ज्या त्रेतायुगामध्ये मग ज्या युगांविषयी सांगताना, की जे सत्ययुग, त्रेतायुग, द्वापार युग आणि कलियुग जे चालू आहे ते कलियुग. त्याच्या आधी द्वापार युगामध्ये कृष्णाने ही भगवद्गीता अर्जुनाला कुरुक्षेत्रावर सांगितली आहे. पण त्याच्याही आधीचं त्रेतायुग ज्याच्यामध्ये हनुमान प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांचे सेवक मग ज्या कपिध्वजाला म्हटलेलं आहे, त्या कपिध्वज म्हणजे कुठेतरी मारुतीचं म्हणजे जिथे द्वापार युगामध्ये सुद्धा प्रभूंबरोबर जो होता, ज्या प्रभू रामचंद्रांबरोबर त्रेतायुगामध्ये असलेले हनुमंत आत्ताही भगवंतांबरोबर या रथावरती आरूढ आहेत. आणि म्हणून धर्मक्षेत्र जे पवित्र ठिकाण आहे, दिव्य रथ जो अग्नीनी अर्जुनाला देऊ केलेला आहे, कपिध्वज ज्याच्यावरती जिथे प्रत्यक्ष बजरंग बली त्यांच्या बरोबर आहेत, शंख नाद जो पवित्र असा नाद केला जातो, गांडीव गांडीव धनुष्य अर्जुनाला पशुपशास्त्र म्हणून ज्याने जिंकलेलं आहे, ज्यांना मिळालेलं आहे, त्यक्त जीविता जे जीव तिथे बलिदान करायला तयार झालेले आहेत, अशा त्यक्त जीवितांचा उल्लेख केलेला आहे. मोक्षदा एकादशी तो जो दिवस आहे, ज्या गीता जयंती साजरी केली जाते, ज्या दिवशी हा भगवद्गीतेचा उपदेश केला गेला, ती एकादशी आजही सुंदरपणे हा योग जुळून आलेला आहे. आजही मोहिनी एकादशी आहे आणि आजही या
आजही आपण सुरुवात करताना या सुंदर एकादशीच्या दिवशीच सुरुवात करतो आहोत. अशा या एकादशीचं महत्त्व आपल्याला पुढे पाठवलं जाईल ग्रुपवर. खूप सुंदर असं महत्त्व आहे एकादशीचं. आणि अशाच एकादशीच्या दिवशी ही भगवद्गीता सांगितली गेली. त्यानंतर भाग्यलक्ष्मी जिथे प्रत्यक्ष भगवंत आहे, तिथे त्यांची पत्नी ही असणारच आणि प्रत्यक्ष भाग्यलक्ष्मी सुद्धा तिथे त्यांचं वास्तव्य आहे आणि जिथे सर्व इंद्रियांचे नियंत्रण असे प्रत्यक्ष भगवंत ऋषिकेश ज्यांना संबोधलेले आहे, ते ऋषिकेश जिथे आहेत, तिथे विजय हा धर्माचाच होणार आहे, नीतीचाच होणार आहे. अशी ही 9 विजयाची कारणं तुम्हाला सुरुवातीच्याच अध्यायामध्ये उल्लेखली गेलेली आहेत आणि त्याचा उल्लेख तुम्हाला इथे सांगितलेला आहे. मग ज्या कारणांमुळे अर्जुन विलाप करतोय, ज्या कारणांमुळे तो विषाद झालेला आहे, त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले आहेत. ज्या 3 जणांच्या प्रतिक्रिया आपण बघितल्या, त्या 3 जणांच्या प्रतिक्रियेमध्ये अर्जुनाची प्रतिक्रिया ही विलापाची आहे. धृतराष्ट्र कुठेतरी मन त्याचं साशंक आहे आणि इथे कुठेतरी आश्चर्यकारक भीती आहे मनामध्ये. आणि अशा या अर्जुनाने विलाप करायला सुरुवात करून मग त्याने कारणं सांगितली आहेत भगवंतांना, की मी हे युद्ध करू शकत नाही. कारण काय? त्याच्या मनामध्ये करुणा दाटून आलेली आहे. आपल्याच भावंडांच्या विरुद्ध मी युद्ध करू शकत नाही. त्याला त्यामध्ये कुठलाही आनंद वाटत नाहीये. मी काय मिळवणार आहे हे युद्ध करून? मी आपल्याच बांधवांना मारून मी काय आनंद मिळवणार आहे? मला त्यात आनंद नाही. मी हे कुठेतरी गुरुहत्येचं पापही मला लागू शकतं. या युद्धामध्ये माझ्याकडून माझ्या गुरुची हत्या झाली, तर मला माझ्या पितामहांची हत्या झाली, तर माझ्या माथी ते पाप असेल. कौटुंबिक परंपरेला मी कुठेतरी धोका निर्माण करतोय. ज्या सगळे जे राजे रजवाडे, जे राजे त्यांच्या पक्षामध्ये आहेत, त्यांनी बलिदान केल्यानंतर जर ते राजे मृत्युमुखी मावले, तर त्यांच्या वंशाचं काय? त्यांचा पुढे कशाप्रकारे त्यांची कौटुंबिक परंपरा कशी पुढे जाणार आहे? त्या परंपरेला मी कुठेतरी धोका निर्माण करतो आहे. हे सगळे प्रश्न मनामध्ये येऊन अर्जुनाचं मन अतिशय विषण्ण झालेलं आहे आणि तो असमंजस झालेला आहे. त्यांनी शस्त्र खाली ठेवून दिलेली आहे. आणि म्हणूनच या सगळ्याशी संबंधित आपण कशाशी संबंधित हे कुठेतरी काही अनालिसिस आहेत, की मग हे संघर्ष आहे बघा, की तुम्ही आम्ही ज्या रोजच्या संघर्षातून जातो आहोत, मग ज्या मनामध्ये करुणा दाटतायत, आपल्या मनामध्ये निरनिराळ्या संकल्पना, निरनिराळ्या परिस्थितीला आपण जेव्हा तोंड देतो, प्रत्येक सामान्य माणूस रोज जो ऑफिसला जातोय, तो सुद्धा एका संघर्षाला तोंड देतोय. मग जो नोकरदार माणूस असो, जो व्यवसाय करणारा असो किंवा कुठल्याही परिस्थिती, एक स्त्री असो, पुरुष असो, मूल असो, लहान मूल असो, प्रत्येक जण मग ते वय थोडंसं जसं पुढे जातंय, तसं ते ज्ञानही पुढे जाणं आवश्यक आहे आणि म्हणूनच मग ती विचारांची जी प्रगल्भता आहे ती आवश्यक आहे आणि म्हणून मग या सगळ्यावरती मार्ग मिळवणं आणि याचीच उत्तरं भगवंतांनी उद्याच्या अध्यायापासून द्यायला सुरुवात केलेली आहे. ज्या 5 कारणांना भगवंत उद्या सांगणार आहेत, ज्या 5 कारणांना अर्जुनाला समजावून सांगणार आहेत भगवंत, की तू जो विचार करतो आहेस तसं नसून काय आहे प्रत्यक्ष आणि ते ज्ञान भगवंत या गीतेचं सार आहे. उद्याचा अध्याय सुद्धा सांख्य योग. मग ज्या सांख्य योगाला कपिल मुनींनी आपल्या मातेला सांगितलेलं होतं, त्या सगळ्या सांख्य योगाला खूप सखोलमध्ये न जाता ज्या ज्या शरीर आणि आत्मा याविषयीची संलग्नता आणि मग ज्या शरीराविषयी, ज्या तत्वाविषयी आपण जाणणार आहोत, हे सगळं उद्या आपण थोडक्यामध्ये मी म्हणणार नाही, पण संक्षिप्त स्वरूपामध्ये तुमच्यापर्यंत प्रत्येक कारणांचं उत्तर भगवंतांनी कशाप्रकारे अर्जुनाला समजावलेलं आहे आणि जो अर्जुन भगवंतांना शरण गेलेला आहे, की मला तुम्ही योग्य काय ते सांगा, आता मी हे युद्ध करू शकत नाही. हात थरथरायला लागलेले आहेत, अंगावरती घाम फुटलेला आहे आणि ज्याच्या अंगावर रोमांच कशाने, कारण कुठेतरी भीती मनामध्ये आणि कुठेतरी पाप वाटतंय. अशा सगळ्या मिक्स्ड सगळ्या भावना आहेत, सगळ्या मिश्रित भावना आहेत आणि या सगळ्या भावनांमुळे कुठेतरी असमंजस झालेला अर्जुन शस्त्र खाली ठेवून देतोय आणि तो भगवंतांना शरण जातोय. असा हा अर्जुन विषाद योग इति प्रथमोध्याय समाप्ता. जसं म्हटलं तशी 15 मिनिटं तुमची आज जास्त घेतली, कारण दोन्हीही गोष्टी एकत्र साधायच्या होत्या. नाहीतर रोज अध्याय हा नियमितपणे
अगदी 1 तासाचाच असेल, प्रयत्न तोच असेल, थोडे 5-10 मिनिटं होऊ शकतात. कारण मी कितीही प्रयत्न केला, तरी मला जास्तीत जास्त ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवावं, हा जे काही ज्ञान माझ्याकडे आहे आणि जे प्रभूजींच्या मार्गदर्शनाखाली आणि जितक्या संक्षिप्त, कारण प्रभूजी सांगतात हे खूप बेसिक ज्ञान तुम्ही एक कुठेतरी फक्त संवाद साधताय म्हणून ते संक्षिप्त स्वरूपात. पण निश्चित जसं अजून पुढे जाल तसं तुमच्यापर्यंत ते सखोल ज्ञान निश्चितच येणार आहे. इति प्रथमोध्याय समाप्तः. असा माझा पहिला अध्याय मी संपवतेय. मी शेअरिंग थांबवते, रेकॉर्डिंग थांबवतेय.